Okay. या थँक यू सो मच फॉर जॉईनिंग टुडे. आज आमच्याकडे एक खूपच स्पेशल गेस्ट आहेत. आजचं जे लाईव्ह आहे ते आपण थिंक शार्प फाउंडेशन सोबत करतोय. मेकशिफ्ट आणि थिंक शार्प फाउंडेशन या दोघांच्या प्रयत्नातून झालेलं हे लाईव्ह सेशन आहे. तर आमच्या सोबत आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पॅनलिस्ट आहेत, आपले गेस्ट आहेत, ते म्हणजे दत्तात्रय वारे सर, जे की जिल्हा परिषदेची शाळा वाबळेवाडीची ही एक खूप फेमस शाळा आहे. तुम्ही सगळ्यांनीच नक्की न्यूज मध्ये ऐकलं असेल या शाळेबद्दल, वाचलं पण असेल किंवा बीबीसीचे व्हिडिओ बघितले असतील, युट्यूब वरती बरेच व्हिडिओज आहेत, सो ते सगळे बघितले असतील. तर त्या सरांशी आज आपण चर्चा करणार आहोत आणि सर आपल्या प्रश्नांची उत्तरं देतील की हे इंटरनॅशनल स्कूल जिल्हा परिषदेच्या शाळेला कसं त्यांनी बनवलंय याबाबत आपण प्रश्न विचारणार आहोत त्यांना. नमस्कार सर. नमस्ते. मी एक व्हिडिओ फक्त चालवणार आहे 2 मिनिटासाठी, मग आपण चालू करूया. यस मॅम. रेसॉर्ट अथवा गार्डन मध्ये उभा नाहीये, मी उभा आहे पुण्याजवळील वाबळेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत. शासनाने या शाळेला आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून डिक्लेअर केलेला आहे. ज्या ठिकाणी 32 मुलं 5 वर्षापूर्वी शिकत होती, 610 मुलं शिकत आहेत आणि 4000 पेक्षा जास्त मुलांचं वेटिंग लिस्टला नावं आहेत. I can speak English very fluent. So basically we just think of that the student can don't speak the English. We just want to call that people. In our school we have a tabs or laptops. So we see some many videos on YouTube. And also we in our library we have a main type of book. That's why we just all speak English very fluent. आता आम्ही एक सॉफ्टवेअर बनवणार आहे, त्याच्यासाठी आम्ही एक मॉडेल बनवतो आहे, तो 3D मॉडेल आहे, त्याच्यात आम्ही CA बनवलेला आहे. मला म्युझिकमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मी हे स्टुडिओच्या एका सॉफ्टवेअरवर काम करतो, त्याचं नाव एकल स्टुडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वतःचे साऊंड ट्रॅक्स तयार करतो, स्वतःचे कराओके व्हर्जन किंवा गाणी तयार करतो आणि ते रेकॉर्ड करतो. तर असा हा व्हिडिओ होता, खूपच सुंदर होता. तर सर आम्हाला थोडस जे आम्हाला कळालंय शाळेविषयी की इथे रोबोटिक्स आहे किंवा सगळ्या आधुनिक टेक्नॉलॉजी आहे आणि प्लस ज्या शाळेच्या भिंती आहेत त्या भिंती तशा भिंती नाही आहेत, तर ग्लास डोर्स आहेत, स्लाइडिंग विंडोज आहेत, राईट? तर हे सगळं म्हणजे थोडस आम्हाला शाळेविषयी सांगा, मग आम्हाला तुमच्या जर्नी विषयी ऐकायला आवडेल. जी जे तुम्ही सांगितलं की ज्या ज्या ऍक्टिव्हिटी शाळेमध्ये चालतात, की रोबोटिक्स असेल किंवा इतर काही बऱ्याच म्युझिक असेल किंवा आता आपण व्हिडिओ मध्ये जे काही पाहिलं, त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी शाळेमध्ये असण्याचं मुख्य कारण असं की मुलांना ज्या फील्ड मध्ये त्यांना रुची आहे, ज्या आवड आहे ज्या फील्ड मध्ये वैयक्तिक, त्यांना असे जे काही ग्रुप तयार होतात मुलांचे आणि त्यांना ज्या फील्ड मध्ये काम करायचंय त्याच्यामधलं आवड असणाऱ्या क्षेत्राच्या सगळ्या सुविधा त्यांना तिथं शाळेमध्ये पुरवण्याचं नेहमी आमचा असा एक प्रयत्न असतो
आणि बऱ्यापैकी त्या प्रयत्नांमध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. ग्रामस्थ असतील किंवा आम्ही शिक्षक असो, सगळेजण त्या मुलांना ज्या पाहिजे त्या सुविधा गोष्टी पुरवण्यासाठी आम्ही तिथं नेहमी आमचा पूर्ण फोकस त्याच्यावर असतो. आम्ही ते केलंय. राहिला याचा बिल्डिंग संदर्भात, आपण जे म्हटलं की अशा पद्धतीची जी एक वेगळी बिल्डिंग आहे त्याला झिरो एनर्जी स्कूल पण म्हटलं जातं. ही झिरो एनर्जी स्कूल किंवा अशा काचेच्या आणि वेगवेगळ्या साहित्य वापरून ही अशा पद्धतीची इमारत का केली, तर त्याला दोन कारण आहेत. ते म्हणजे एक ती इको फ्रेंडली असावी आणि चाइल्ड फ्रेंडली असावी. चाइल्ड फ्रेंडली म्हणजे मुलांच्या सूचनेनुसार आता आम्ही बरेचसे चेंजेस केलेले आहेत. आज आपण जी इमारत पाहतोय, व्हिडिओमध्ये जी इमारत पाहिली, याच्यामध्ये अशी इमारत असण्यासाठीचे जवळपास 70% इनपुट हे मुलांनी दिले होते की आम्हाला म्हणजे अशी भिंतीची किंवा अशी शाळा नकोय किंवा असा वर्ग नकोय, पूर्ण चारी बाजूने मोकळी असणारी शाळा पाहिजे, वर्गात बसलं तरी आम्हाला बाहेरचं सगळं दिसलं पाहिजे, मग ह्या काचेच्या भिंती किंवा स्लायडिंग डोअर्स किंवा झाडासारखी सावली पाहिजे, म्हटल्यानंतर डबल लेअर रूफ आलं त्याची सावली झाडासारखी पडते, त्यानंतर रोज एकाच बाजूला फळा नकोय किंवा बैठक व्यवस्था आम्हाला बेंचेस नकोयत, आम्ही पाहिजे असं बसू शकतो अशा पद्धती, किंवा ज्या दोन वर्ग खोल्यांच्या मध्ये जागा पाहिजे, दोन्ही वर्ग खोल्यांच्या भिंती सामायिक नको, अशी मुलांची सूचना होती. म्हणजे ह्या सगळ्याचा विचार करून त्याला डिझाईन मध्ये टाकायचं काम आम्ही केलं आणि अशा पद्धतीची एक आगळी वेगळी इमारत ती उभी राहत गेली. आणि जसं आपण आरसीसी बिल्डिंग सिमेंट वीट खडी वाळू ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपण इमारती बांधतो, आणि साधारण आपल्याला माहित आहे सगळ्यांना की एक 30 वर्षाच लाईफ या इमारतीचं असतं, मग 30 वर्षानंतर पुन्हा डिमॉलिश करा, पुन्हा नव्याने बांधा. अशा पद्धतीने जर हे सगळं जात राहिलं तर किती वेळा इमारती बांधायच्या, किती वेळा पाडायच्या, आणि पर्यावरणाचा उपसा आपण किती दिवस करायचा, काही याला ऑप्शन नाहीत का? ह्या हे जे मटेरियल आपण वापरतो याला काही असं पर्यायी मटेरियल आपण वापरू शकत नाही का, त्याचा विचार केला. आणि मग टफन ग्लास ज्याला काही लाईफचा काही प्रश्न नाही, ते कित्येक म्हणजे का वर्षानुवर्ष ते चालू शकते. त्यानंतर युपीयुसी मटेरियल त्याच्यापासून जे स्लायडिंग डोअर्स किंवा विंडोज बनवलेले ते युपीयुसी मटेरियल आहे. त्यानंतर EMS चं स्ट्रक्चर आहे, जे 6 mm थिकनेस आणि आतून बाहेरून पूर्ण कोटेड आहे की त्याला कधीच काही होणार नाही. वरून रूफ साठी पॉलीकार्बोनेट आणि टेन्साइल मेम्ब्रेन की जे प्लॅस्टिक पासून रियूज केलेलं आहे, परत प्लॅस्टिक पासून पुनर्वापर करून प्लॅस्टिकचं त्याला बनवलेलं आहे. ह्या प्लॅस्टिकला कसं नाहीस करायचं किंवा कसं त्याला संपवायचं, त्याच्यासाठी आपण जी एनर्जी वेस्ट करतो तर त्याच प्लॅस्टिकला पुन्हा वापर करून त्याच्यापासून जर काही आपण असे टिकाऊ काही गोष्टी बनवू शकत असेल तर ती एक फार चांगली गोष्ट आहे. मग कुठल्याही प्रकारचं जे पर्यावरणातला उपसा आहे किंवा जे एनर्जी वेस्ट आहे तो होत नाही पर्यावरणातून एक गोष्टही बनवताना, आणि बनवून झाल्यानंतर शाळा चालवण्यासाठी जी काही एनर्जी लागते आपल्याला, मग ती लाईट संदर्भातली जर आपण विचार केला तर आमच्याकडे 5 kW एक सोलर सिस्टीम आहे की त्याच्यावर आम्ही शाळेची पूर्ण गरज त्याच्यावर बागते, शिवाय आम्ही इतर ठिकाणी सुद्धा ती लाईट देऊ शकतो अशा पद्धतीची आमच्याकडे एक व्यवस्था आहे. पाण्याचा विचार केला तर रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम आणि एक 3 टाक्या आहेत मोठमोठ्या, त्या वर्गांखाली 4 लाख लिटरच्या टाक्या आहेत त्या, की जी भरून ठेवल्यानंतर एकदा पावसाच्या पाण्याने आम्हाला वर्षभर पिण्यासाठी आणि आमच्या उन्हाळ्यामध्ये झाडांसाठी आम्हाला दुसऱ्या कुठल्याच याच्यावर अवलंबून राहावं लागत नाही. शाळेच्या परिसरात जवळपास 1200 आजूबाजूला झाडांची आम्ही लागवड केलेली आहे. जो ऑक्सिजन निर्मिती असेल किंवा तिथला जो एक इकोसिस्टीम असेल, ही आम्ही एक परिपूर्ण इकोसिस्टीम बनवलेली आहे जी वातावरणाला पर्यावरणाला कधी त्रास देणार नाही किंवा पर्यावरणावर आमचा कुठला वाईट परिणाम कधी होणार नाही, होईल तर मदतच होईल अशा पद्धतीची इकोसिस्टीम बनवलेली. आणि ही मुलांच्या समोर असण्याचं कारण असं की भविष्यात हीच मुलं कारभारे असणार आहेत आपल्या घराचे, गावाचे आणि देशाचे. यांच्या समोर अशा सिस्टीम जर लहानपणापासून असतील तर एक पर्यायी व्यवस्था यांच्या डोळ्यासमोर राहते. आज जे प्रॉब्लेम आहेत किंवा आज ज्या गोष्टी आपल्या समोर दिसत आहेत आपल्याला की हे चुकीचं चाललंय, पण बऱ्याच अंश याला हे असंच चालण्यापाठीमागं कारण असं आहे की आपल्याला तो ऑप्शन आपल्या डोळ्यासमोर उभा राहत नाही. आपल्याला कुणी सांगितलेलं नाही, आपल्याला हे आपल्याला कधी पाहिलेलं नाही,
आणि मग जर असं पाहिलेलं नसेल किंवा कोणाकडून सांगितलेलं ऐकलेलं नसेल तर ह्या गोष्टी आपल्या समोर लवकर येत नाही, आपण त्याच्यावर विचार करत नाही, आपण आहे त्या सिस्टम मध्येच काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो. आपण असे क्रांतिकारी निर्णय जर आपल्याला घ्यायचे असेल तर कुठेतरी ते आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. म्हणून शाळेमध्ये आवर्जून ह्या गोष्टी आम्ही उभ्या केल्यात. शाळा हे गावचं एक नॉलेज सेंटर आपण आहे असं नेहमी म्हणतो. मग गावातल्या लोकांसाठी पण शाळेमध्ये हा प्रश्न आलाय, ह्या प्रश्नावर शाळेने काय काम केलंय, शाळेने काय उत्तर शोधलंय, मग आपल्या घरी पण हे उत्तर शोधता येईल का, अशा पद्धतीचा एक मेसेज जात राहतो. त्यामुळं फक्त ती काचेची बिल्डिंग किंवा ह्या याच्या पाठीमागच्या जी थॉट प्रोसेस होती ही अशी होती म्हणून मी थोडीशी विस्ताराने सांगितली. नाही ते खूप गरजेचं आहे, कारण बिल्डिंग किंवा इन्फ्रास्ट्रक्चर सुंदर दिसणं हे एक भाग झाला, पण दुसरा भाग म्हणजे त्याच्या मागे जो एवढा मोठा विचार केला गेलाय की पर्यावरणाशी पर्यावरणाचा कुठेही समतोल न ढासळता जी बिल्डिंग आपण उभी करायची ठरवली आहे ते एक मोठं हे आहे. सो मला तुमच्या जर्नी बद्दल विचारायला आवडेल की वारे सरांनी सुरुवात कशी केली आणि हे कुठून डोक्यात आलं की आपण अशी काहीतरी आगळी वेगळी शाळा निर्माण करूयात म्हणून. ह्या सर्वच्या प्रोसेस मधूनच लक्षात येत जात. उदाहरणार्थ आपण मी नेहमी सांगतो की आम्ही शिक्षक म्हणून आमची एक जी भूमिका असते किंवा आमची चर्चा ज्या पद्धतीने होते ती चर्चा अशी होते की हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, हे कुणीतरी आम्हाला एसी मध्ये किंवा फॅन खाली बसून सांगतोय, ग्राउंड रियालिटी वेगळी आहे, असं एक साधारण पाहिलं तरी असा एक सूर असतो आमच्यामध्ये सगळीकडे चर्चेमध्ये. याच्या पुढे दोन स्टेप आम्हाला फक्त घ्यायचे असतात. त्यातली पहिली स्टेप अशी आहे की जर हे चुकीचं आहे तर याच्या जागेवर काय असलं पाहिजे हा विचार करणं, आणि दुसरी स्टेप अशी आहे की लोकल सोल्युशन वापरून, लोकल सोल्युशन त्याच्यासाठी फार लांब जाण्याची आवश्यकता नाही, प्रत्येक उत्तर आपल्या आजूबाजूला पडलेली आहेत तिथंच, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर फार लांब नसतं, जिथं प्रश्न असतो तिथंच त्याचं उत्तर असतं. आणि प्रश्नाच्या बाबत आम्ही नेहमी म्हणतो की ज्याला प्रश्न कशाला म्हणायचं, जर ज्याला उत्तर असतं त्याला प्रश्न म्हणायचं, आणि उत्तर तर आमच्याच आजूबाजूला आहे कारण लोकल सोल्युशनच कामाचे असतात, फार लांबून आणलेलं सोल्युशन कधी कामाचं नसतं प्रश्नावर. मग दुसरी स्टेप ती घ्यायची आपल्याला की लोकल सोल्युशन वापरून त्या समस्येवर किंवा त्या पर्यायावर आपण काम करायचं. हे दोन स्टेप फक्त वापरून हे काम पुढे आलेलं आहे. लाईटचा प्रश्न आहे, आपण नेहमी म्हणतो की लाईट म्हणजे लोड शेडिंग असतं किंवा मीटरचं भाडं आम्हाला भरता येत नाही म्हणून आमची लाईट कट केलेली आहे, आणि आम्ही कसं डिजिटल करायची शाळा, तर मग अशी डिजिटल करायची शाळा आमच्या लोकांनी त्यांना समजून सांगितलं, त्यांनी पुढे आले सगळे ग्रामस्थ, त्यांनी हा सोलर जो आम्हाला बसवलाय संयंत्र, सोलर संयंत्र पूर्ण सेटअप, तो सेटअप घेण्यासाठी लोकांनी मदत केली, आणि तो बसवून झाल्यानंतर आम्ही ग्रीडवाल्यांना अर्ज लिहून दिला की आम्हाला तुमचा मीटर नकोय तो काढून द्या. कदाचित अर्ज देऊन मीटर काढून देणारी पहिली शाळा असेल. तर मग ह्या पद्धतीने ती लोकल सोल्युशन असतात. आता आम्हाला आमच्या हक्काची लाईट झाली, कधी लोड शेडिंग नसणार आम्हाला पाहिजे त्यावेळेस, कधी लाईट नाही असं होणार नाही, हे झालं आमचं लोकल सोल्युशन. पाण्याच्या बाबतीत तेच, अनेक गोष्टी असतील कि मग तुमच्या क्लासरूम्स असतील, कॅम्पस असेल किंवा तिथला जो माहोल तयार करायचा आहे त्याच्या संदर्भातलं काम असेल, खूप साऱ्या गोष्टी आहेत की जे आपल्या फक्त पुढच्या ह्या दोन स्टेपनी आपल्याला ते उभं करता येतं, आणि त्याच पद्धतीने आम्ही उभं करत गेलो. म्हणजे अशा पद्धतीची बिल्डिंग असेल किंवा सिस्टीम असेल मी पण काही कुठं पाहिलेल्या नव्हत्या, पण ज्यावेळेस आपण एखाद्या याच्यावर विचार करतो सतत त्यावेळेस कुठंतरी ते आपल्याला क्लिक होऊन जातं, आणि ते क्लिक झालेलं पकडायचं. ह्या एवढ्या गोष्टीवर आम्ही म्हणजे वैयक्तिक मी त्या तिथं लक्ष देतो, आणि आम्ही ज्या चर्चेमध्ये ग्रामस्थांच्या शिक्षकांच्या आणि आमच्या चर्चेमध्ये जे काही ठरेल तिथं त्याला म्हणजे ते होणार कि होणार नाही याच्यावर आमची चर्चा नसते, ते कसं करायचं याच्यावर आमची चर्चा असते, आणि आम्ही ते करतो. बरोबर. तर म्हणजे शाळा, तुम्ही शाळा कधी जॉईन केली? साधारण जुलै 2012 जुलै 2012 मध्ये मी एक प्रशासकीय बदलीमध्ये या शाळेत गेलेलो होतो बाबळेवाडीच्या. मग त्याच्या आधी तुम्ही कुठे होतात? जातेगाव खुर्द म्हणून एक परिसरातच त्या शाळा होती, त्या शाळेमध्ये मी 11 वर्ष त्याच्या अगोदर काम करत होतो. बदलीने
प्रशासकीय बदलीने ह्या शाळेमध्ये गेलो आणि साधारण जसं आपण व्हिडिओ मध्ये पाहिलंय की 32 मुलं 2 वर्ग खोल्या आणि 2 शिक्षक, इथून आम्ही सुरुवात केली होती. बर, तर फक्त तेव्हा 32 मुलं होती शाळेमध्ये. हो. आणि त्यावेळी शिक्षक किती होते? 2. 2. हो. अच्छा, आणि आता शिक्षक किती असतील शाळेत? आता प्रशासनाकडून आलेले 12 शिक्षक आहेत आणि आम्ही आमच्या लेवलवर आणखी 12 शिक्षक अपॉइंट केलेले आहेत की जे आमची प्री प्रायमरी सेक्शन असेल किंवा टेक्नॉलॉजी सेक्शन असेल किंवा आमचा आम्ही फाउंडेशन कोर्स चालवतो इयत्ता 6वी पासून एंट्रन्स एक्झामच्या तयारीसाठी, त्यासाठीचे काही बीटेक झालेले शिक्षक असतील, ते सगळे मिळून आणखी एक्स्ट्राचे 12 शिक्षक आहेत आमचे. अच्छा, म्हणजे 24 शिक्षक साधारण आहेत. हो. आणि थोडस म्हणजे तुम्ही जेव्हा शाळेमध्ये आलात आणि शाळेची अवस्था तशी होती की एक छोटीशी हे होती बिल्डिंग असेल किंवा खूप कमी मुलं असतील, मग त्यावेळी कुठून हे विचार चालू झाला की आपण काहीतरी नवीन रूप देऊयात शाळेला? हे मुलांकडून आलं होतं की हे शिक्षकांकडून आलं होतं? नाही का, अगोदरच्या जी शाळा मी जाते का खुर्ची सांगितली ती खूप सुंदर अशी बनवलेली होती. आम्ही 11 वर्ष तिथं काम केलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीची शाळा की शिक्षकाला समाधान वाटेल अशा पद्धतीची शाळा ती डेव्हलप होत होती. आणि 1-2 वर्ष अजून तिथं जर काम केलं असतं तर ह्या ज्या गोष्टी आता वाबळेवाडीमध्ये पाहायला मिळतात ह्या कदाचित तिथं उभ्या असत्या. त्या दृष्टीने आमची वाटचाल आणि प्रयत्न तिथं चालू होता. प्रशासकीय बदली झाली, ह्या शाळेमध्ये आलो. पहिलाच दिवस होता, एक मोठी शाळा आणि चांगली शाळा उभी केलेली शाळा सोडून एका दुसऱ्या अनोळखी ठिकाणच्या शाळेमध्ये आलो होतो. आणि तिथं असे पण काही प्रश्न मनामध्ये उभे राहत होते की जो निर्णय घेतला हा चुकीचा आहे का बरोबर आहे, कारण पुन्हा असं वाटायचं की ही छोटी शाळा. मग म्हणजे मला तो प्रसंग आठवतो, एक 4-4:30 खेळायला सोडलं होतं मुलांना पहिल्याच दिवशी आणि ग्राउंडवर मुलं खेळत होते आणि मी एक ग्राउंड कसलं ते छोटीशी जागा होती तिथे मुलं खेळत होते आणि मी बाजूला तिथं बसलो होतो सगळं ते दृश्य पाहत. पहिला दिवस मी थोडासा गोंधळलेली अवस्था नाही म्हणू शकणार आपण त्याला, पण द्विधा अवस्थेत होतो. आणि त्या अवस्थेतून मग विचार प्रक्रिया डोक्यामध्ये अशी चालू होते की ठीक आहे, म्हटलं ही जरी छोटी शाळा आहे पण समोर जी मुलं आहेत ही मुलं जिल्हा परिषदच्या शाळा एकमेव अशा शाळा असतील की कुठला त्यांच्यासाठी ब्रँड नसतो, कुठलं वलय नसतं किंवा काही सिस्टीम नसते, कुणावर विश्वास ठेवून इथं मुलं येतात तर त्या शाळेतल्या शिक्षकावर विश्वास ठेवून मुलं येतात तिथं. आणि त्याच पद्धतीने ही समोरची जी मुलं आहेत ही आमच्यावर विश्वास ठेवून तिथं आलेली आहेत आणि यांच्या चांगल्या वाईट यांच्या आयुष्यात जे काही घडलं इथून पुढच्या काळात ते सगळ्याला आम्ही जबाबदार आहे. थेट चांगलं घडलं तरी शिक्षक जबाबदार आहे, त्यांच्या आयुष्यात काही वाईट घडलं तरी शिक्षकच जबाबदार आहे. आणि ह्या जर इतक्या एका वेगळ्या विश्वासाने जर ही मुलं इथपर्यंत येत आहेत आमच्यापर्यंत, तर मग आम्हाला अशा काही वेगळ्या इतर गोष्टींचा विचार करून किंवा निगेटिव्ह विचार करून आम्हाला बाजूला हटता येणार नाही तिथून. त्यावेळेस एक असा विचार केला की चला ही शाळा छोटी असू दे, आपण हिलाच मोठी करू. आणि मला आठवतंय ती एक वही होती जिच्यावर मुखपृष्ठावर एक विवेकानंदांचा फोटो होता असणार, ती वही अजूनही आहे. ती वही घेतली आणि काय माझ्या गरजा आहे, जे काय काय मला काम करायचंय येत्या 2-3 वर्षामध्ये आणि मी त्या कशा पूर्ण करणार, गरजा काय पूर्ण कशा करणार, लॉंग टर्म कोणते गोल्स आहेत त्याच्यामध्ये, शॉर्ट टर्म गोल्स कोणते आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये लिहिलं प्रत्यक्षात. लिहिल्यावर फार त्याला आपण जबाबदार असतो त्या सगळ्याला, म्हणून लिहिलं त्याच्यावर आणि केलं काम सुरू. पण काम सुरू झाल्यानंतर मुलांच्या माध्यमातून पुढे गेलो, मुलांच्यावर काम करत गेलो, थेट आधी लोकांकडे नाही गेलो. मुलांकडून चांगली मेसेज लोकांपर्यंत जातील याची काळजी घेतली आणि त्या पद्धतीने काम करत पुढे गेलो. आणि ज्यावेळेस लक्षात आलं सगळ्यांच्या लोकांच्या की मुलं काहीतरी वेगळं बोलतायत, शाळेमध्ये काहीतरी वेगळं चाललंय, लोकांची शाळेत यायला सुरुवात झाली आणि काही काही गोष्टी बोलायला लागली, गुरुजी आपण असं करू, गुरुजी आपण तसं करू, त्याही वेळेस काही बोललो नाही. मग 15 ऑगस्ट 2012 हे सगळ्या गोष्टीला एक थोडीशी परिपक्वता आली त्याला, नाही का? आणि त्या दिवशी मग ग्रामसभा झाली आमची आणि ग्रामसभेमध्ये हे सगळे विषय मांडले, पुढची शाळा भविष्यातली कशी असली पाहिजे, भविष्यातली कोणकोणती आव्हानं आहेत आपल्या मुलांच्या समोर, शाळा कशी असली पाहिजे,
आहे या सिस्टीमनुसार आपण या आव्हानांना आपली मुलं तोंड देऊ शकणार नाहीत, मग काय नेमके बदल केले पाहिजे शाळेमध्ये, या सगळ्या गोष्टींच्यावर सविस्तर चर्चा झाली. 1.5-2 तास आम्ही त्या ठिकाणी बोलत होतो आणि लोकांनाही त्या गोष्टी पटल्या, कारण त्याची मशागत चांगली झाली होती अगोदरच्या 2.5 महिन्यामध्ये. एक चांगल्या पद्धतीने हे सगळं लोकांच्या पर्यंत पोहोचलं. जे काही माझ्या मनात चाललं होतं, माझ्या डोक्यात होतं, हे लोकांच्या डोळ्यासमोर उभं केलं आणि पोहोचलं तिथपर्यंत चांगलं ते. आणि मग सपोर्ट लोकांचा त्या दिवशी असा मिळाला की ज्या गोष्टींना आम्ही 3 वर्ष सगळं उभं करायचं आणि 3 वर्षाचा प्लॅन केला होता, जवळपास 50-60% गोष्टींची पूर्तता त्याच दिवशी झाली आमच्या पहिल्या मीटिंग मध्ये. मग कुणी त्याच्यासाठी पैसे कबूल केले, कुणी त्याच्यासाठी वस्तू रूपाने थेट हे दिलं, मदत दिली की ह्या या वस्तू आम्ही देतो म्हणून. कुणी सिस्टीम साठी काम करायची तयारी दाखवली, कुणी श्रमदानाची काम करायची तयारी दाखवली. 2 गोष्टी आम्ही त्या दिवशी ठरवल्या होत्या की जे काही करायचंय आपल्या शाळेसाठी हे आपणच करायचं, गव्हर्नमेंटला याच्यामध्ये सारख्या मागण्या करत राहायचं नाही. आणि कुठल्या पदाधिकारी असतील किंवा राजकीय स्रोत असतील किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला सीएसआर किंवा असे काही एनजीओ वगैरे, आपण आपली शाळा आहे आपणच उभी करायची. एक अट अशी होती आणि दुसरी अट होती की जे काही श्रमदानाने करता येण्यासारखं काम आहे याच्यावर आपण अवलंबून नाही राहायचं किंवा पैसे घालवायचे नाही त्याच्यासाठी, आपण श्रमदान करायचं. आता ह्या 2 गोष्टी आमच्याकडे, श्रमदान का करायचं, पैसे नव्हते म्हणून श्रमदान करायचं असा विषय नव्हता आमचा, पण आपणच आपली शाळा उभी करणं आणि दुसरी बाब अशी की ह्या गोष्टीसाठी आम्ही श्रमदान करणं, ह्या 2 गोष्टी अशा आहेत की जी जिव्हाळा निर्माण करते लोकांमध्ये आणि शाळेमध्ये. तो जिव्हाळा मी इथं काहीतरी काम केलंय, मी काहीतरी इथं योगदान दिलंय, ह्यातून निर्माण होणारा जिव्हाळा म्हणजे तो वेगळाच असतो. आणि हे माझं आहे असं आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे आपण खेळताना पत्त्याचा बंगला उभा करतो आणि जर कुणीकडून हवा येत असेल तर त्या बाजूला आपण स्वतः जाऊन थांबतो की हवा अडली पाहिजे आणि माझ्या पत्त्याच्या बंगल्याला काही झालं नाही पाहिजे. पत्त्याच्या बंगल्याची जर आपण तयार केलेल्या एवढी काळजी घेतो तर मग लोकांच्या प्रयत्नातून, लोकांच्या कामातून आणि लोकांच्या योगदानातून उभी राहिलेली शाळा ती लोक कशी परत तिला प्रॉब्लेम येऊन देतील. बरोबर आहे. जिकडून संकट येईल तिकडे ती स्वतः जाऊन थांबतील, जसं मी आता अगोदरचं सांगितलं त्याप्रमाणे. मग तो एक ते अटॅचमेंट असते, तो जिव्हाळा असतो, तो फार चांगल्या पद्धतीने तयार झाला आणि आम्हाला अपेक्षित होत त्याप्रमाणे हे काम मग पुढे जात राहिलं. आणि जे 3 वर्षाचं काम आम्ही निर्धारित केलेलं होतं ते काम आम्हाला पूर्ण व्हायला सप्टेंबर 2012 ते जून 2013 फक्त 9 महिन्याचा कालावधी लागला, आम्ही पूर्ण केलं तेवढ्या याच्यामध्ये. 9 महिन्यात एवढी मोठी शाळा उभारली. हो हो. आणि त्या 9 महिन्यामध्ये एक चळवळ जशी काय चालली शिक्षणा संदर्भात वाडीमध्ये आणि प्रत्येकाच्या घरातला किंवा प्रपंचाच्या बरोबरीने शाळा हा एक असा मुद्दा झाला होता, प्रायोरिटीचा मुद्दा. शाळेसाठी जे काय काम असेल ते करायचे. मुलं, तरुण मुलं रोज कंपनीमध्ये कामाला जायची, संध्याकाळी आली की रात्रीची 1-1 वाजेपर्यंत काम करायची पुन्हा येऊन. ज्याला जे काम जमतंय तो त्या कामासाठी तिथं दिवसभर हजर असायचा. म्हणजे अशा शाळेच्या मुलांच्या आणि गुणवत्तेच्या कुठल्याच कामावर परिणाम न होता इतकं सगळं मोठं काम उभं राहत गेलं. फक्त लोकांची सहकार्य आम्हाला होतं त्यामुळे हे शक्य झालं. मग म्हणजे इथे गावकऱ्यांचं जे हे आहे त्यांनी पण बरंच जमीन वगैरे डोनेट केली असेल, किंवा कोणी काही जसे जसं जसं जमेल तसं तसं काम शाळेसाठी म्हणून करत गेलं. आणि अच्छा, कोणीतरी प्रश्न विचारतंय, मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कोरोना संकटानंतर आधुनिक तंत्राच्या वापराद्वारे अध्ययन करायला तयार केली आहे, ह्याची गती वाढवण्यासाठी काय करता येईल. मला वाटतं रुचिरा आपण थोडस प्रश्नांसाठी थांबूयात. पहिले मी वारे सरांना माझे प्रश्न विचारते आणि त्यानंतर आपण हे सगळे प्रश्न घेऊयात. बरेच जण असतील ज्यांना वारे सरांशी बरंच काही बोलायचं असेल, त्यांना प्रश्न विचारायचे असतील, तर तुम्ही प्लीज कमेंट सेक्शन मध्ये प्रश्न टाका, आम्ही ते घेऊ. शेवटचे 10-15 मिनिटं जे आहेत ते सगळे आम्ही प्रश्न घेऊ. तर हे माझी शाळा म्हणून गावकऱ्यांनी पण काम केलं आणि लहान मुलांचा सहभाग होता, तर मला लहान मुलांच्या सहभागाबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल की
काय सहभाग दिला त्यांनी? म्हणजे अगदी आपण शारीरिक कष्ट आपण ज्याला म्हणतो त्या शारीरिक कष्टाला तिथपासून तर मी मागाशी सांगितलं की एक शाळा उभी करत असताना त्याच्या क्लासरूम डिझाईन पर्यंत म्हणजे याच्यामध्ये माझ्या मते पूर्ण आलं पा सगळं. जर काम करतोय आपण शाळेमध्ये काय डेव्हलपमेंट करतोय तर त्याच्यासाठी दिवस दिवस सुद्धा शारीरिक कष्ट आम्ही करायचो मुलांच्या बरोबरीने. मुलं आमच्या बरोबर असायची या सगळ्या आणि मुलांनी खूप काम केले. आज सुद्धा आमची जी पहिली बॅच आहे 10वीला आता ती गेलेली ह्या किंवा त्याच्या अगोदरची एक बॅच होती ह्या बॅच मध्ये जी असणारी मुलं आहेत ह्या मुलांनी ही शाळा उभी करण्यासाठी रात्रंदिवस काम केलेलं आहे, खूप काम केलेलं आहे. आणि अशा ह्या मुलांच्या कष्टातून आपण ज्याला म्हणू शकतो किंवा यांच्या चिंतनातून मग ज्यावेळेस तुम्ही जसं म्हटलं की ह्या मुलांचं नेमकं योगदान तर शाळा बांधायची आपल्याला पण कशी बांधायची याच्या संदर्भात ज्यावेळेस आम्ही मुलांशी बोलत होतो त्यावेळेस जे काही मी सांगितलं इनपुट मुलांनी दिलेले तर त्या संदर्भात इतके चांगले इनपुट देऊ शकणं किंवा त्या पद्धतीने विचार करणं खूप साऱ्या गोष्टी शाळेमध्ये आज आपण ज्या ज्या गोष्टी पाहतो म्हणजे त्या शाळेमध्ये असणाऱ्या नाविन्यपूर्ण कुठलीही एखादी गोष्ट मला तुम्ही सांगितली तर मी त्या गोष्टी पाठीमागे असणाऱ्या मुलांची नावं सांगेल. इतकं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं योगदान आहे की आमचं हात धुण्याचं जे यंत्र आहे त्या हात धुण्याच्या यंत्राला आम्ही नाव दिलेलं जलसिद्धी. तर त्या सिद्धीने ते सुचवलं होतं की आपण त्या हात नळाला आपण हात धुतो पण पुन्हा नळाला हात लावतो बंद करायला मग आपण हात धुतला असं होत नाही. तर मग काय करता येईल आपल्याला आणि पाणी कमी कसं वापरता येईल तर आम्ही हात धुण्यासाठी जे पाणी वापरलं जायचं त्याच्या 10% 10% पाण्यामध्येच हात धुवून होतील आणि हात लावा लागणार नाही परत त्याला. अशा पद्धतीचं यंत्र डेव्हलप केलं पण त्या यंत्राला मुख्य जी सूचना होती की ही हात लावल्याशिवाय हे चालू बंद कसं होईल हे त्या सिद्धीने सांगितलेलं होतं. आम्ही त्याला जलसिद्धी नाव दिलं. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत पा की ज्या मुलांनी सुचवल्या आणि मुलांच्या डोक्यामध्ये त्यांचा असं फिक्स माइंडसेट नसतो. आपल्याला जर एखादा प्रश्न आपल्या समोर आला तर आपण आजपर्यंत ज्या पद्धतीने विचार करत आलोय किंवा ऐकत पाहत आलोय आपण तसा विचार करतो पण मुलांचं तसं नसतं. हे वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतात मुलं कारण त्यांना अजून असा कुठला इन्फ्लुएन्स झालेला नसतो त्यांच्या विचार प्रक्रियेवर कशाचा इन्फ्लुएन्स नसतो. फार वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ते सुचवू शकतात. तसं मुलांनी शारीरिक कष्ट पण खूप केले आणि त्यातून एक जे वेगळ्या प्रकारचं समाधान होतं. आम्ही दिवसभर काम केल्यानंतर ज्यावेळेस संध्याकाळी एकत्र बसायचो बरोबर त्यावेळेस खैरे गुरुजी होते ते खैरे गुरुजी मुलं काम करताना पाहून त्यांना काहीतरी शेजारी शिक्रापूर म्हणून मोठं गाव आहे तिथं जाऊन काहीतरी खायला घेऊन यायचे आणि आम्ही सगळे एकत्र बसून ते खायचो. हा एक वेगळा अनुभव होता आणि वेगळे म्हणजे संस्मरणीय आम्ही आयुष्यभर विसरणार असे ते क्षण होते आमच्यासाठी. आणि मुलं सुद्धा या प्रत्येक क्षणातून गेलेली आहेत त्यामुळं माझी शाळा मी काय काय काम केलंय माझं काय काय योगदान आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक म्हणजे घटना किंवा अनुभव प्रत्येकाची तिथं दडलेले आहेत आणि ते प्रत्येकाला जाणवत आहेत पावला पावलावर की याच्यामध्ये आपण काय केलंय आणि आपला रोल काय होता याच्यामध्ये. एक अशी खूप चांगल्या पद्धतीची भूमिका मुलांची त्याच्यामध्ये होती. मुलांना आम्ही काम करायला लावलो याच्या पाठीमागं पण मागाशी मी सांगितलं तोच उद्देश होता. मला जर हे आपलं घर असतं म्हणून आपण तिथं आपण काम करतो किंवा माझं म्हणून करतो म्हणून ते आपलं घर असतं. बरोबर. तसं इथं म्हणजे काम तर शाळा उभी करताना मुलांनी केलीच पण आज सुद्धा सफाईचं पूर्ण नियोजन आमच्या मुलांकडे असतं. अरे शिक्षक मिळून आम्ही ती सफाई करतो. इतक्या सगळ्या लोकांची व्हिजिट तिथं शाळेमध्ये झालेली आजपर्यंत पण सगळ्यांचा हा अनुभव आहे की प्रत्येक व्हिजिटच्या वेळेस मुलांनी खूप म्हणजे शाळेची सफाई जी असते ती शाळा आरशासारखी नेहमी स्वच्छ असते. एक गट केलेले आहेत 23 गट आहेत मुलांचे आणि 23 विभाग आहेत शाळेचे आणि त्या प्रत्येक गटाला एक एक विभाग दिलेला असतो. ते विभाग नंतर फिरते ठेवलेले असतात काही महिन्यानंतर ते बदललं जातं. पण काम किती असतं की 5 मिनिटापासून 7 मिनिटापर्यंत एवढं काम केलं की ज्याचं त्याचं काम संपतं आणि एवढ्या 5-7 मिनिटांमध्ये शाळेची सफाई पूर्ण होते. जबाबदारी सगळ्या मुलांची असते. प्रत्येक जण दिवसभरात सुद्धा आपल्या विभागात कचरा होणार नाही किंवा अस्वच्छ काय राहणार नाही याची काळजी घेत असतो प्रत्येक जण जाता येतात.
त्यामुळे 24 तास शाळा अशीच स्वच्छ आणि स्वच्छ राहते. मग शाळेमध्ये आता हे जे आहे की मुलं पण काम करतायत, मुलांना पण एक ओनरशिप आलेली आहे आणि मुलांच्या जे सोल्युशन्स असतात, मुलांचं जे इमॅजिनेशन असतं ते खूप वेगळं असतं मोठ्या माणसांपेक्षा, आणि त्यामधून इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही ही शाळा जी उभी केली आहे, तर या शाळेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत? मी फक्त इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड ज्या फॅसिलिटीज आहेत त्याच्याबद्दल नाही विचारत आहे, तर अकॅडमिक्स मध्ये किंवा तुम्ही म्हणाल एक्स्ट्रा करिक्युलर मध्ये काय काय फॅसिलिटी शाळा प्रोव्हाइड करते? मग अशी मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं होतं की ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुलांना आवड आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये आवडीच्या क्षेत्रामध्ये जर एखाद्या ग्रुपला काम करायचे, मुलांना काम करायचे, त्यासाठी म्हणजे कुठल्याही लेवल पर्यंत जाऊन ज्या गोष्टींची त्यांना आवश्यकता पडेल त्या सगळ्या गोष्टी देण्याचाच आमचा उद्देश असतो. आणि मी दरम्यानच्या काळात सांगितलं आता की हे काम करायचं का नाही करायचं हे आम्ही ठरवत नाही, कसं करायचं तेवढंच आम्ही ठरवतो आणि ते करतोच. म्हणजे ते होतच ह्या सगळ्या फॅसिलिटी. मग रोबोटिक्स करायचं असेल तर अगदी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जेवढ्या काही गोष्टी रोबोटिक्स साठी उपलब्ध असतात त्या सगळ्या गोष्टी शाळेत आमच्या उपलब्ध आहेत. म्युझिकमध्ये ज्यांना काम करायचंय, विशारद झालेली माणसं पुण्यावरून त्यांना शिकवण्यासाठी शाळेमध्ये येतात. 50-60 मुलांचा ग्रुप विशारदच्या परीक्षा देतोय आणि त्या ज्यांना त्याच्यामध्ये खूप गती आहे अशी मुलं त्याच्यामध्ये पुढे येत आहेत. आमची एक छोट्या मुलांचा एक ग्रुप तर असा तयार होतोय आता सध्या. ते अगोदर सांगणं उचित का ते मला माहित नाही, पण कदाचित तो काही दिवसामध्येच लिटल चॅम्प सारखे जे काही शो होतात टीव्हीला त्याच्यामध्ये आमचं सारे गमासारखा, तर त्या अशा इतक्या लेवलने आणि एवढ्या चांगल्या गतीने आमची मुलं तयार होत आहेत त्याच्यामध्ये. खेळ असेल त्याच्या, त्यानंतर आमचे प्रोजेक्ट बेस आमचं खूप काही काम चालू असतं त्याच्यासाठी काही केलेलं, बर्ड वॉचिंगच असतं चालू काम सतत त्याच्यासाठी. मग किंवा आम्ही व्हिडिओ किंवा मीडिया लॅब आहे आमच्याकडे की त्याच्यामध्ये व्हिडिओ तयार करणं, फोटोग्राफी, अॅनिमेशन आणि ह्या सगळ्याला लागणार 3D मॉडेलिंग वर आमची मुलं आता काम करतायत. तर ह्यासाठी मुलांनी सांगितलं आपल्याला 3D मॉडेलिंग करावं लागेल, कारण भविष्यात ह्या गोष्टींना आपल्याला पर्याय नाही, आपल्याला हे शिकावं लागणार आहे. मग मी म्हटलं आपण करूया. मला वाटलं एखादं सॉफ्टवेअर घ्यायचं असेल आणि आहे त्या डिव्हायसेस आहेत त्यांच्या त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं असेल, पण त्यांनी सांगितलं असं नाही चालणार, हे सॉफ्टवेअर खूप हेवी असतं आणि याच्यासाठी आपल्याला एक विशिष्ट प्रकारचं CPU लागणार आहे. बरोबर. त्याची चौकशी केली तो 70,000 रुपये त्याची किंमत. आम्ही जराही मागं पुढे न पाहता तो CPU विकत घेतला, कारण शाळेतली मुलं 3D मॉडेलिंग शिकतात म्हणतायत, शिकायचे म्हणतायत, ह्याच्यापेक्षा आमच्यासाठी पॉझिटिव्ह किंवा काय गोष्ट असू शकते. ह्या गोष्टी बाकीच्या गोष्टी किरकोळ आहेत, ज्याला जे लागेल ते उपलब्ध करून आम्ही देतो. आणि त्याचाही कधी असं करत नाही आम्ही की म्हणजे त्यांना उपलब्ध करून देताना कुठेतरी आम्ही कंजूशी करतोय किंवा आहे त्या गोष्टींमधून आम्ही त्यांना शिका म्हणतोय, ते काढे घेऊन चिंचोके घेऊन असं काहीतरी ऍडजस्टमेंट करून. ऍडजस्टमेंट गोष्ट नाही आमच्याकडे, जे काही प्रथम दर्जाचं असेल, बेस्ट इन द वर्ल्ड आपण ज्याला म्हणू शकतो, अशा गोष्टी आणि अशा सुविधा मुलांसाठी उपलब्ध करून द्यायच्या. आणि जर मी लोकांना सांगून ठेवलंय आमच्या वाडीतल्या की जर आपल्याला हे नाही उपलब्ध करून देता आलं त्या दिवशी आपण स्वतःला अपयशी म्हणायचं. आता अपयशी म्हणणं आणि अयशस्वी होणं हे तर फारसं कोणाला आवडत नाही आणि आम्हाला ती एक ते आता हातोटी पण सापडून गेलेली आहे की कसं पूर्ण करायचं. कुठलाही प्रश्न आमच्या समोर आला आणि कुठलीही समस्या आमच्या समोर जरी असली तरी त्या समस्येवर उत्तर काढायला आजपर्यंत गेल्या 7-8 वर्षामध्ये 24 तासापेक्षा जास्त वेळ आम्हाला लागलेला नाही हे आजपर्यंतच्या कामात. आणि आता तर म्हणजे फार मोठी कामं झालीत, आता तर आमच्या समोर येणाऱ्या बाबी फार किरकोळ आहेत, समस्या खूप छोट्या आहेत आताच्या, पूर्वी तर फार मोठ्या होत्या. आमची शाळा बांधायला आम्हाला 1.5 एकर जागा पाहिजे होती. 1.5 एकर जागा ग्रामस्थांनी त्या आता त्या जागेची मार्केट व्हॅल्यू तिथं जवळपास 5-6 कोटी रुपये अशी देऊन टाकली होती 2 तासामध्ये. शाळेला जागा शाळेच्या शेजारची, इतकी चांगली लोक आहेत आमच्या तिथले आणि सपोर्टिव्ह आहेत सांगायचं म्हणजे. आणि शिक्षकांच्या माध्यमातून आता होतंय काय की त्यांना रिझल्ट दिसतोय. आपण हे सगळं शाळेसाठी किंवा मुलांसाठी करतोय, पण त्यातून शाळा मुलांसाठी काय करते हे आता दिसायला लागलेले. बरोबर. सुरुवातीच्या काळात आमच्यावर विश्वास ठेवून त्यांनी हे सगळं केलं, पण आता मात्र त्याचे रिझल्ट
त्यांच्या समोर आहे आणि अगदी आनंदाने आणि कुठलाही विचार न करता म्हणजे थोडक्यात याला इतकी मोठी जमीन शाळेसाठी देणं इतक्या म्हणजे 5-6 कोटी रुपयाची दान करणं शाळेला खूप मोठी गोष्ट झाली तिथेच म्हणावं लागेल या सगळ्याला आणि मग हे जर सगळं करू शकतात लोक तर छोट्या छोट्या गोष्टी तर सहज करतील त्याला तर काही फारसा प्रश्नच येत नाही. बरोबर. मग इतकं जेव्हा म्हणजे फॅसिलिटीज आहेत रोबोटिक्स लॅब आहे तुमच्याकडे म्युझिकचा स्टुडिओ आहे अजून इनोव्हेशन लॅब पण आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत ना तर त्यामध्ये जे फॅसिलिटेटर्स लागतात आपल्याला तर ते कसे प्रोव्हाइड केले जातात म्हणजे मुलं ऑनलाईनच शिकतायत का मुलांना कोणीतरी शिकवायला येत आहे तिथे. सुरुवात करताना एक ग्रुप इंजिनिअरिंग कॉलेजच्या काही IIT मधला एक मुलगा त्यानंतर COP मधला एक मुलगा आणि असे एक ग्रुप मुलांचे 2-3 मुलांचा एक ग्रुप आमच्याकडे शनिवार रविवारी यायचा 2013-14 पासून ही प्रक्रिया सुरू होती आणि तो ग्रुप मुलांना प्रयोगशाळेमधल्या काही वेगवेगळ्या गोष्टी शिकवायचा आणि पुस्तकामध्ये जे काही आपण शिकवतो मुलांना त्याचं हायर लेवल ऍप्लिकेशन त्या मुलांच्या माध्यमातून आमच्या मुलांपर्यंत पोहोचायचं. बेसिक गोष्टी आहेत त्या वापरून कशा पाहायच्या त्याचं प्रत्यक्ष ऍप्लिकेशन करताना नेमकं काय होतं ह्या गोष्टी पाहण्याची सवय लागली मुलांना आणि त्याच्यामधून बेसिक शिकत गेले. आताही तो ग्रुप आमच्या बरोबर काम करतोय आणि त्या ग्रुपचं तेवढंच फक्त काम राहिलेलं नाही तर मग अशी मी जे सांगितलं की आम्ही 6वी पासून फाउंडेशन बॅच चालू करतो आणि एंट्रान्स एक्झामच्या तयारी आम्ही 6वी पासून करतो कारण आमची एक गोष्ट इथं लक्षात आली आमच्या परिसरामध्ये की 10वी झाल्यानंतर काही माणसं काही मुलं याच्यावर विचार करतात की आता मला प्रवेश परीक्षेची तयारी केली पाहिजे CJEE ची किंवा NEET ची तर ते 2 वर्षात होत नाही कारण ज्या पद्धतीने इथं शिकवलेलं असतं मुलांना हायस्कूल लेवलला की ती फारस परिपूर्णता नसते त्याच्यामध्ये आणि मग 11वी 12वीचा अभ्यासक्रम करणं आणि सोबत प्रवेश परीक्षेची तयारी करणं हे फार मोठं जिकिरीचं काम ते नाही पेलत मुलांना आणि मग कुठेतरी गॅप घेणं किंवा अनिच्छेने एखाद्या दुसऱ्या याच्या क्षेत्रामध्ये जाणं हे घडतं बऱ्याचदा. मग असं होऊ नये म्हणून आम्ही 6वीपासून याचा फाउंडेशन कोर्स चालू केलाय आणि तो कोर्स चालवायला आम्हाला ह्या मुलांचा उपयोग होतो जे बाहेर ज्या मुलांचा आम्ही सपोर्ट घेतलेलाय तर हे ह्या अशा पद्धतीने आमचं मग मार्गदर्शन ह्या मुलांचं घडतं मुलांना. पण आता असं व्हायला लागलंय की प्रत्येक बाबतीत ही मुलं आमची जी विद्यार्थी आहेत हे तिकडे जात नाहीत त्या मुलांकडे जात नाहीत आता विचारायला. आता खूप साऱ्या गोष्टी त्यांना स्वतःच समजतात स्वतःच करतात करून पाहण्याची सवय लागलेली स्वतः शिकण्याची सवय लागलेली आणि सक्सेस मिळाल्यानंतरच तो विषय आमच्यापर्यंत येतो कधी कधी तर असं होतं. ह्या अशा पद्धतीने सध्या आता काम चालू आहे आमचं. मग हे जे आपण म्हणतो की स्वतः शिकण्याची पद्धत आहे सेल्फ लर्निंग याबद्दल काही सांगू शकता की कसं मुलं शिकतात स्वतः स्वतः. ह्या संदर्भात मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला आणि फार म्हणजे वेगळी आणि महत्वाची गोष्ट आहे. मुलांच्या समोर शिक्षक असो किंवा नसो मुलं स्वतःची स्वतः शिकत असतात. शिक्षक असला तरी शिक्षक नसला तरी स्वतःच स्वतः शिकल्याशिवाय कुठल्याच गोष्टी पुढे जाऊ शकणार नाहीत आणि मुलं स्वतः शिकतात ह्या गोष्टीवरच शिक्षकांनी म्हणजे त्या आमच्या मनामध्ये ह्या गोष्टी आम्ही पहिल्या फिक्स करून घेतल्या पाहिजे की मूल हे स्वतःच स्वतः शिकत असत कारण त्याच्या त्याला पुढे कुणीही शिकवित असला किंवा नसला तो त्याला किती स्वीकारतोय आणि किती पद्धतीने ते सगळं आतमध्ये घेतोय हे त्याच्या स्वतःवर डिपेंड असत आणि अशा हे जे वातावरण आहे हे आपण ओळखून घ्यायला पाहिजे की नेमकं कोणत्या सिच्युएशनला मुलं स्वतः शिकतात आणि कशी शिकतात ही जर प्रोसेस आपण एकदा नीट समजून घेतली तर मग फार सोपं जातं मुलांना शिकवणं. आता बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की मी सहजतेने तर रोबोटिक्स बद्दल बोलतोय किंवा कोडिंग लँग्वेज आमची मुलांच्या 4 कोडिंग लँग्वेज झालेले आहेत प्रोग्रॅमिंग करतात मुलं आता त्यानंतर जापनीज किंवा फ्रेंच सारख्या भाषा शिकतायत मुलं इंग्रजी फार सुंदर आहे आमच्या मुलांची आणि हे जे मी सगळं एक त्या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून सांगतोय कदाचित यातल्या कितीतरी गोष्टी मला पण येत नाहीत पण
मुलांना मला येत नाही किंवा मीच तुम्हाला शिकवणार असं जर मी म्हटलं असतो तर माझी लेवल जिथपर्यंत आहे किंवा माझी उडी जिथपर्यंत आहे मुलांनी तिथपर्यंतच उड्या मारल्या असत्या. पण जर हे मी मान्य केलं की मुलं स्वतःशी स्वतः शिकू शकतात आणि मग त्यांना लागणारे रिसोर्सेस आणि त्यांना लागणारं स्वातंत्र्य जर आपण दिलं तर शिक्षकापेक्षाही बऱ्याच पटीने आणि बऱ्याच गतीने मुलांचं शिक्षण चालू राहतं. आणि ती गोष्ट आम्ही शाळेमध्ये आम्ही आमच्या त्या शाळेचं हे कल्चर आहे असं म्हटलं तरी चालत स्वतःशी स्वतः शिकू शकतो. पण यासाठी काही स्पेशल तुम्ही तयार केलंय का की काही मुलांना मॅन्युअल्स दिले आहेत किंवा मग काही ऑनलाईन तुम्ही रिपॉझिटरी बनवली आहे की असं असं शिका म्हणून किंवा मुलांना सांगितलंय? तसं नाही, आमच्या म्हणजे हे सगळी प्रोसेस सध्या तरी प्रयोगाच्या पातळीवर आहे आमची आणि प्रयोगाच्या पातळीवर असल्यामुळं आम्ही पण शिकतोय, मुलं पण शिकताय. मुलं कशी शिकतायत हे आम्ही शिकतोय, आम्ही पण ते समजून घेतोय. आमच्याकडे देण्यासाठी किंवा मी ह्या संदर्भात खूप जणांशी चर्चा पण केलेली, मुलं स्वतः शिकण्यासाठी आपल्याकडे तशी काही व्यवस्था उपलब्ध नाही, ही तयार व्हावी लागणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि जसं मग अशी तो प्रश्न दिसला होता की कोरोनामध्ये काय किंवा कोरोना नंतर काय, तर हेच उत्तर आहे. मुलं स्वतः शिकतात, एकमेकांना पण शिकवतात. बरोबर. यासाठी आमच्याकडे विषय मित्र म्हणून व्यवस्था आम्ही निर्माण केलेली 2012 पासून. शिक्षकापेक्षाही चांगल्या पद्धतीने एकमेकांना शिकवतात, स्वतः शिकतात, एकमेकांना शिकवतात. ह्याच गोष्टीचा फायदा आपण घ्यायचा आणि फार वेगाने पुढे निघून जायचंय. कमी श्रम आणि कमी मानसिक त्रास, मानसिक ताण ह्याच्यातून आपण पुढे निघून जायचंय आणि मुलांना नॅचरल एक व्यवस्था देणं की त्या मुलांना पण कुठलाही मानसिक त्रास होत नाही आणि ताण येत नाही त्यांच्यावर, असे एक ह्या सिस्टीम आहेत की त्याच्यासाठी आमच्याकडे आणि फार औपचारिकतेत काही आम्ही जात नाही. जर समजा एखादी नवीन गोष्ट आपल्याला करायची आणि त्याच्यावर आपल्याला काही काम उभं करायचंय तर पर्याय येऊ द्यात मुलांकडूनच, कारण शेवटी हे सगळं चाललंय त्यांच्यासाठी चाललंय आणि त्यांच्याच विचाराने जर चाललं. आणि मग असे तुम्ही मान्य केले ह्या गोष्टी की त्यांच्याकडे वेगळं इमॅजिनेशन असतं की जे आपण कधी केलेलं नसतं. बरोबर. वेगळे विचार, वेगळी करायची पद्धत असते त्यांच्याकडे, काय वेगळ्या चांगल्या कल्पना असतात त्यांच्याकडे, त्या सगळ्या स्वीकारल्या पाहिजेत आपण. आणि आम्ही मुलांचं फार ऐकतो. एक गोष्ट आम्ही नेहमी मी या गोष्टी सांगतो की मुलांचं ऐकतो आम्ही फार आणि त्या ऐकण्यातून आम्हाला खूप सारं, कदाचित हे जे सगळं काही वेगळं इथं दिसतंय हे मुलांच्या ऐकण्यामुळे दिसतंय, मुलांचं ऐकतो म्हणून दिसतंय असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. तर आता अकॅडमिक्स म्हणजे ह्या एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज झाल्या किंवा मुलांकडनं येणारे इनपुट झाले, पण जे रेग्युलर शाळेचं अकॅडमिक्स असतं की ज्याच्यामध्ये तुम्ही लँग्वेज शिकवता, गणित शिकवता, विज्ञान शिकवता, तर मग हे सगळं मराठीमध्ये शिकवलं जातं, इंग्लिशमध्ये शिकवलं जातं की कसं, म्हणजे कुठला बोर्ड असतो किंवा कसं तुम्ही मेंटेन करता? म्हणजे आमची शाळा ही पूर्णपणे मराठी माध्यमाची शाळा आहे, म्हणजे अगदी सेमी इंग्लिश पण नाही, पूर्णपणे मराठी माध्यमाची शाळा आहे. आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश आमचा असा आहे की सुरुवातीचं जे शिक्षण आहे ते सुरुवातीचं शिक्षण त्यांना मुलांना मातृभाषेतूनच मिळालं पाहिजे. जगभर सगळ्या शिक्षण तज्ञांनी मान्य केलेली गोष्ट आहे ते मातृभाषेतूनच मिळालं पाहिजे. आणि मातृभाषेतलं शिक्षण हे म्हणजे मुलांसाठी फार काय म्हणू शकतो आपण त्याला, सहज असतं आणि सुखावं असतं असं म्हटलं तरी चालेल. ह्या त्या एका फॉर्म्युल्यावर आधारित आम्ही पूर्णपणे मातृभाषेतून त्यांना शिक्षण देतो. पण त्याच्या पलीकडची एक गोष्ट आमची अशी आहे की जर समजा आता इंग्लिश माध्यम आणि तो जो काही प्रॉब्लेम एक तयार झालेला आहे की इंग्लिश माध्यमांच्या शाळांमुळं जिल्हा परिषद किंवा आपल्या सरकारी शाळांच्यावर काही वेगळे परिणाम होणार आहेत किंवा होत आहेत असं जे बोललं जातं, ह्याच्या जर आपण मुळाशी गेलो या प्रश्नाच्या तर आपल्याला जाणवतं असं की इंग्रजी बद्दल लोकांच्या मनामध्ये एक असा एक समज म्हणा गैरसमज म्हणा तयार झालेला आहे की इंग्रजी भविष्यासाठी किंवा जगामध्ये जर आपल्या मुलांना काही टिकायचंय आणि चांगलं काही करून दाखवायचं तर इंग्रजी आली पाहिजे त्यांना. आणि म्हणून ही मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालण्याकडे पालकांचा कल असतो. तो निर्णय किती योग्य किती अयोग्य कालांतराने सिद्ध होतो सगळं झालं, त्या संदर्भात आपल्याला काही बोलायचं नाही. फक्त हे जर कारण असेल, इंग्रजी हे जर कारण असेल आपल्याकडचा पट तिकडे जाण्यात, तर मग आपण चांगलं इंग्रजी का शिकू नये, आपल्या शाळेमध्ये मुलांना इंग्रजी का चांगलं बोलता येऊ नये. इंग्रजी विषय आहेच आपल्याकडे,
तो एकच फक्त त्याच्यामध्ये बदल करावा लागतो, तो विषय म्हणून शिकवण्याऐवजी भाषा म्हणून शिकवावा लागतो. मग आपली मुलं फार चांगलं इंग्रजी बोलू शकतात. आमची मुलं फ्लुएंट इंग्रजी बोलतात. कॉन्व्हेंटच्या मुलांचं एवढं परफेक्ट इंग्रजी नसतं, एवढं परफेक्ट आणि फ्लुएंट इंग्रजी आमच्या मुलांचं आहे. बरं, तो तर विषय संपला. आज जिल्हा परिषदची शाळा आहे आपली, आणि मग अशी व्हिडिओमध्ये नोट केला असेल आपण तो विषय की 32 मुलं होती, त्याची 610 मुलं झाली आणि 4000 मुलं वेटिंग लिस्टला आहेत. बरोबर. आणि आमच्या आजूबाजूला 15-16 शाळा आयसीएसई, सीबीएसई आणि आयबी बोर्ड अशा आहेत, मोठमोठ्या शाळा आहेत खासगी. आणि अशा परिस्थितीमध्ये जर 4000 मुलं आमच्याकडे वेटिंगला असतील एका मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये, म्हणजे आम्ही गमतीने म्हणत असतो, गमतीने नाही फॅक्ट आहे, की कुठल्याही तिथं शाळेत जायचं रॅन्डमली आणि कुठल्याही मुलाला त्याचं नाव विचारायचं, त्याचं नाव आमच्या वेटिंग लिस्ट मध्ये आम्ही दाखवून देतो. बर, पण हे महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या प्रमाणे चालतं का कुठलं दुसरं बोर्ड वापरता? महाराष्ट्र स्टेट बोर्ड. बर, आणि टीचर्स, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की टीचर ट्रेनिंग कसं प्रोव्हाइड केलं जातं, कारण जे नवीन जॉईनीज असतील किंवा बाहेरच्या कुठल्या शाळेमधून आलेले टीचर्स असतील त्यांच्या शिकवण्याची पद्धत वेगळी असेल, तर हे सगळं कसं मॅनेज होतं? जो शासनाचा आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्प होता पाठीमागच्या शासनाचा, तर त्याच्यामध्ये सहभाग आमच्या शाळेने घेतला होता आणि आमची शाळा आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून त्यावेळेस म्हणजे ती डिक्लेअर झालेली होती. आणि जी शिक्षक भरतीची प्रोसेस होती की जे शिक्षक आहेत ऑलरेडी अगोदरच, त्यांनी नॉमिनेशन तिथं करायचं होतं, रजिस्ट्रेशन करायचं होतं, अर्ज तो लिंक होती ती फिलअप करायची होती, आणि ज्यांची इच्छा आहे त्या शाळेमध्ये यायची त्यांनी तिथं ती लिंक भरायची आणि त्यांची परीक्षा होणार, त्यांची मुलाखत होणार, परीक्षेमधून त्याची आत्ताच जे करंट नॉलेज आहे त्याची टेस्ट होणार, मुलाखतीमधून तो किती पॉझिटिव्ह आहे सगळं, सकारात्मकता किती आहे त्याच्यामध्ये हे पाहिलं जाणार. कारण काही वेगळे प्रयोग करायचे तर सकारात्मकताच लागते. आपण जर निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये घेऊन बसलो की असं होऊ शकणार नाही, तसं होऊ शकणार नाही, ते प्रयोग करायचा, तो चेक करायचा तो प्रयोग, आणि त्यातून मग निष्कर्ष काढायचे की काय योग्य काय अयोग्य. तर असे सकारात्मक असणारे शिक्षक याच्यामध्ये सिलेक्ट केले होते आणि ते शिक्षक आपल्या शाळेमध्ये मागच्या 2 वर्षामध्ये आले. एक तर या सगळ्यांना अगोदरचं माहित होत की आपण नेमकं म्हणजे वाबळेवाडी नेमकी काय आणि वाबळेवाडीच नेमकी ही कोणत्या थॉट प्रोसेसवर चाललेली शाळा आहे हे त्यांना सगळ्यांना अगोदर माहित होत. दुसरी गोष्ट, शासनाच्या आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्पाच्या माध्यमातून जे काही निवडी झाल्या शिक्षकांच्या, त्यांना 21 दिवसाचे एक आणि 7 दिवसाचे एक असे 2 ट्रेनिंग पण दिले होते शासनाने. आणि एक थीम बेस्ड लर्निंग ही जी कन्सेप्ट आहे ही ह्या माध्यमातून पुढे आली होती की आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणत्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं आणि त्या पद्धतीने आपण करू शकतो का. तर असे ट्रेनिंग सेशन 2 झाले होते. पण ह्या सगळ्यापेक्षा ट्रेनिंग वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून काही घेण्यापेक्षा आपण रोज शाळेमध्ये काम करतो त्यात सतत अपग्रेड आणि अपडेट होण्यासंदर्भात जर आपण शिक्षकांनी नेहमी आपल्या डोक्यामध्ये काही ठेवलं की आपल्याला काय बदल होत आहे ते स्वीकारायचे आणि त्या बदलाच्या अनुषंगाने आपण स्वतःला अपग्रेड करत जायचं, अशा पद्धतीने जर आपण केलं तर मला असं वाटतं की फार कोणत्या ट्रेनिंगची वगैरे आपल्याला आवश्यकता पडत नाही. आवश्यक असेल तिथं आपण इतरही खूप सारे सोर्स येतात किंवा त्यातून आपण ते नॉलेज आपण आपलं मिळवू शकतो घेऊ शकतो. एक बदल स्वीकारायची मानसिकता आपली असली की बाकी साऱ्या गोष्टी आपल्या, म्हणजे शिक्षकांमध्ये पण बदल, त्यांचं मेंटॅलिटीज अशी असली पाहिजे की ते हो म्हणाले पाहिजेत गोष्टींना, चॅलेंजेस स्वीकारण्याचं त्यांना अटिट्यूड पाहिजे, बाकी काही असं हे नाहीये. मग शाळेमध्ये प्रवेश जर का मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी मुलांकडनं काय अपेक्षा असतात? आम्ही 3 वर्षाच्या वयोगटानंतर मुलांना प्रवेश देतो नर्सरीमध्ये, कारण आमच्याकडे म्हणजे शासनाने सुचवल्याप्रमाणे आणि आमची एकंदर असणारी जागा याच्यामुळे एक निर्धारित केलं होतं की आमच्याकडे एका गटामध्ये एका ग्रेडमध्ये एक इयत्तेमध्ये 60 मुलं असतील. मग ही प्रवेश कुठं द्यायचा? तर आम्ही सुरुवातीला आम्ही रॅन्डम प्रवेश दिले होते, पण नंतर ज्यावेळेस ह्या मर्यादा पूर्ण झाल्या त्यावेळेस आम्हाला नाईलाजाने फक्त नर्सरीमध्येच प्रवेश देता येतो. त्याच्यामध्ये वाबळीवाडी आणि परिसरातील जी काही तिथली मुलं आहेत प्रॉपर यांना थेट प्रवेश असतो. त्याच्यानंतर वाबळीवाडीच्या ज्या काही मुली आहेत की लग्न करून लग्न होऊन त्या बाहेर गेलेल्या आहेत, त्यांना बाहेर दिलेलं आहे,
तर ह्या मुलींचे जी मुलं आहेत त्यांना जर मामाच्या इथे येऊन शिकायचं असेल तर त्यांना पण थेट प्रवेश असतो. आणि तिसरा एक वर्ग असा आहे की ज्यांना थेट प्रवेश असतो ते म्हणजे ज्यांचे पालक एकतर मिलिटरी किंवा पोलीस या दोन खात्यांमध्ये असतील, कारण यांच्या फार बादल्या आणि म्हणजे एकंदर जे तो सगळा विचार केल्यानंतर आम्ही तो निर्णय घेतला की यांच्या मुलांना आपण थेट प्रवेश दिला पाहिजे आणि आम्ही तो देतो. आणि त्यानंतर इतर ज्या जागा राहतील शिल्लक, समजा हे सगळे करताना आमच्या 40 जागा झाल्यात आणि 20 जागा शिल्लक राहिल्यात, तर ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, नावनोंदणी ज्यांनी केलेली, अशा सगळ्यांना बोलवून त्यांचं लकी ड्रॉ करून त्यातली 20 मुलं घेतली जातात. जितकी पारदर्शकता ठेवता येईल तेवढा ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो. अशा पद्धतीने ऍडमिशन मुलांचं असतं. त्या संदर्भात कुठलीही मुलांची टेस्ट किंवा कुठलाही काही त्यांना दिव्य करायला लावून मग प्रवेश प्रक्रिया केली जाते असं नाही. थेट पारदर्शक पद्धतीने आमचा प्रवेश प्रक्रिया असते पूर्ण. आणि एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे क्वालिटी कंट्रोल, जे की एवढं मोठं सगळं आहे आणि इतकं सुंदर चाललंय पण त्याची क्वालिटी मेंटेन करणं पण तितकंच महत्वाचं आहे. तर मग वर्षानुवर्ष म्हणजे आता 5 इतके वर्ष झालेत अशी इंटरनॅशनल लेवलची शाळा सुरू आहे आणि यापुढेही तशीच चालू राहणार आहे, तर काय करता तुम्ही एक्झॅक्टली त्यासाठी? क्वालिटी मेंटेन करणं म्हणजे आहे ती क्वालिटी आहे, तो दर्जा मेंटेन करणं हे माझ्या मते आपलं काम नसतं. काय जागतिक पातळीवर काय बदल होत जातील आणि जागतिक पातळीवर मानण्यापेक्षा आपल्याला पण आपल्या शाळेच्या लेवलवर कोणते बदल अपेक्षित आहे ते बदल सतत स्वीकारणं आणि त्या बदलाच्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आणखी पुढे पुढे जात राहणं, मग क्वालिटी मागची आपोआप मेंटेन होते. आपोआप मेंटेन होते. आपण एका जागेवर थांबून क्वालिटी मेंटेन करणं ही प्रोसेस चुकीची. आपण सतत पुढे जात राहिलं पाहिजे, सतत वेगळा विचार करत राहिलं पाहिजे. कुठलंही काम संपत नाही. ज्यावेळेस आम्हाला तिथे शाळेत आल्यानंतर व्हिजिटर्स विचारतात की तुम्हाला काय वाटतं की हे किती काम झालं तुमचं, तर म्हणजे जे उत्तर आम्ही देतो ते फॅक्ट आहे, खरी आहे, खरं आहे ते उत्तर. आम्ही असं सांगतो की जे ठरवलं होतं आम्ही त्याच्या 15-20% आम्ही आलोय, म्हणजे इतकं मोठं शिल्लक राहिलेलं असतं पुढे. आणि अजून एक मी उदाहरणाने तुम्हाला सांगू इच्छितो की जर समजा आपण घरामध्ये बसलेलो असलो तर आपल्याला घर फक्त तेवढा परिसर आपल्याला विजिबल असतो. घराच्या टेरेसवर आलो तर आणखी बराच सारा परिसर आपल्याला विजिबल होतो. आणखी कुठल्या वरच्या आपण जागेवर गेलो तर आणखी फार लांबचा आपल्याला दिसायला लागतो. म्हणजे तुम्ही जोपर्यंत तुमची जागा सोडत नाही आणि तुम्ही त्या हाईटला जात नाही, हाईटला गेल्यानंतर तुम्हाला आणखी काहीतरी वेगळं सुचतं, वेगळं दिसतं आणि ते तुम्हाला करावं वाटतं. अशा पद्धतीने आपलं काम चालू असतं. कामाचं पण तसंच असतं. आता कोरोनाच्या जे इतकं मोठं संकट आहे आणि शाळा पण बंद आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि शाळेवरती कसा इफेक्ट झालाय त्याचा? कारण आता शाळा तर बंद असेल, राईट? हो, शाळा बंद आहे पण आमची कुठलीच प्रोसेस बंद नाही. शिक्षणाचं तर ते कसं, साधारण 30 गावांमधून आमच्या शाळेमध्ये मुलं येतात, आजूबाजूच्या 30 गावांमधून. आणि ह्या 30 गावांची जी मुलं आहेत ही एकमेकांपासून 1/2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये राहतात. बर. आणि माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जरी किती लॉकडाऊन असला किंवा काही असलं तरी ही मुलं काय घरात कोंडून ठेवलेली नाहीत किंवा ती पण राहत नाहीत, ही मुलं तिथं एकमेकांशी खेळतायत एकत्र. ह्याच गोष्टीचा जर आपण ही जर तिथे एकत्र येत आहेत मुलांना शाळेत, म्हणजे असं आता आपण म्हणतोय की ऑनलाईन शिक्षणाचं खूप सारं काम चाललेलं आहे पण त्या संदर्भात असंही बोललं जातं की डिव्हाइस, इंटरनेट ह्या सगळ्या गोष्टींचे फार मोठे प्रश्न आहेत. दुसऱ्या एका अशा अँगलने बोललं जातं की मुलं याच्यामध्ये असं परिपूर्ण मन लावून काम करत नाही. तर याला एक कारण असं असतं की त्यांनी मुलांना शाळेत येण्यापाठीमागं त्यांचं सोशल इंटरॅक्शन आपण ज्याला म्हणतो सामाजिक प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया पूर्ण होती म्हणून त्यांना शाळेत यायला आवडतं. घरी बसून मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर शिकणं ह्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण होणार नाही. बरोबर. फक्त अशा पद्धतीचं काम फारसं चालणार नाही, ते तोंडी लावण्यापुरतं चालत. मग हे सगळे जे प्रश्न होते की इंटरनेट नाही किंवा डिव्हायसेस नाही किंवा सगळ्यांपर्यंत ही उपलब्धता होत नाही, सगळ्यांपर्यंत पोहोचता येत नाही, तर आम्ही ते जिओलॉजिकल ग्रुप आयडेंटिफाय केले पहिल्यांदा. बरं. ते जिओलॉजिकल ग्रुप आयडेंटिफाय केल्यानंतर मग तिथं आमची जी एक
शाळेतली सक्षम यंत्रणा आहे विषय मित्रांची, मुलं मुलांना शिकवतात. प्रत्येक ग्रुपमध्ये एक दोन आमची मुलं आहेत, एकमेकांना त्या तिथल्या मुलांवर लक्ष देऊ शकतील, त्यांना आम्ही शिकवतो तसं शिकवू शकतील. आणि ह्या ज्या फॅसिलिटी आहेत सगळ्या, प्रत्येक ग्रुपमध्ये आमचे लॅपटॉप आहेत, टॅबलेट किंवा इंटरनेटची व्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टींची उपलब्धता करून देऊन जे काही ऑनलाईन पण मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे ती मुलं ह्या छोट्या मुलांपर्यंत पोहोचवतात. स्क्रीन टाइम आम्ही फार कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, फार जास्त स्क्रीन टाइम म्हणजे स्क्रीन टाइम कमी करायचा म्हणून त्याच म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला, एकंदर सगळा आवाका कमी करायचा असं होत नाही. स्क्रीन टाइम कमी करायचा म्हणजे जे तुम्हाला द्यायचं ते द्यायचंच, फक्त ते थोड्या वेळात इफेक्टिव्ह कसं देता येईल ते पाहायचं, तशा पद्धतीचे आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि ही जी आमची मुलं आहेत टेक्निकली फार साऊंड आहेत, डिव्हाइसेस वगैरे खूप छान पद्धतीने हाताळू शकतात. आणि यांच्या ग्रुपमध्ये अंगणवाडी पासून तर 10वी पर्यंत असा एक मुलांचा तो वर्ग आहे वयोगट आहे, की अंगणवाडीची पण मुलं असतात आणि 10वीची पण मुलं असतात, मधल्याही वर्गांची मुलं असतात. हे एकमेकांना काय शिकवलं पाहिजे, कसं शिकवलं पाहिजे, शाळेतून थोडस यांना गायडन्स होतं आणि तिथं ते एकमेकांना अभ्यास देणं, त्यांच्याकडून करून घेणं, त्यांना काही शंका असतील तर त्या दुरुस्त करणं, ह्या त्यांच्या लेवलवर तिथं हे सगळं काम चालतं त्या जिओलॉजिकल ग्रुप्समध्ये. जर समजा शाळा चालू करायला सांगितली शासनाने तर सोशल डिस्टन्सिंग पाळून 1 किंवा 2 दिवस एकेका मुलाला आम्हाला वैयक्तिक एक मुलगा जर आपण पकडला तर त्याला 1 किंवा 2 दिवस आठवड्यातलं शाळेत येता येईल, राहिलेल्या वेळात त्याला ह्याच सिस्टीम मध्ये काम करत राहावं लागेल. पण जरी आज शाळा चालू नाही तरी आम्ही प्रयोगाच्या पातळीवर आम्ही हे सगळं करतोय आणि एकंदर असं वाटतंय की हे सक्सेसफुल मॉडेल आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या मुलांना कुठं तिथे एकत्र कुठे यायचं ह्या जागा निश्चित झालेल्या आहेत. कुणाच्या तरी घरी असतात किंवा एखाद्या अशा ठिकाणी असतात की जिथं सगळ्यांचं लक्ष राहू शकतं. सुरक्षेची दृष्टीने कोणीतरी एक पालक मित्र म्हणून आम्ही निश्चित केलेलं आहे, 1 किंवा 2 पालक मित्र आहेत की तिथं ते 2-3 तास देतात आणि ह्या मुलांच्यावर लक्ष ठेवणं, सुरक्षेच्या दृष्टीने लक्ष ठेवणं हे करतात. किंवा ते जर म्हणजे काही यांची शंका समाधान करू शकत असतील तर त्यांच्या लेवलवर ते पालक पण यांची शंका समाधान करतात. प्रत्येक गावामध्ये इंजिनिअरिंग किंवा इतर वेगवेगळ्या फील्डमध्ये ग्रॅज्युएशन केलेले मुलं असतात, त्यांच्याजवळ काय एक्स्ट्रा नॉलेज आहे, करंट नॉलेज आहे, ते नॉलेज ह्या ग्रुप पर्यंत कसं पोहोचवायचं त्याचं पण आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आणि हे सगळं व्यवस्थितपणे सेट झालं, गेल्या 1 महिन्यापासून याच्यावर आम्ही काम करतोय. ग्रुप व्यवस्थित सेट झालेले, प्रत्येकाचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये काय चालतं हे सगळं आम्ही पाहू शकतो. आमच्या शिक्षकांना हे ग्रुप म्हणजे 2-2 ग्रुप दत्तक दिलेले आहेत, त्यांनी त्या ग्रुपच्या सतत कॉन्टॅक्ट मध्ये राहायचं आणि तिथल्या काही समस्या असतील त्याचं निवारण करायचं. ह्या अशा पद्धतीने एक फार चांगलं मॉडेल डेव्हलप झालंय. आणि ते मॉडेल आमची जी विषय मित्र ही कन्सेप्ट होती आणि लोकसभा ह्या 2 गोष्टीतून हे मॉडेल उभं राहिलेलं आहे. आणि इंटरनेटचं सुविधा किंवा डिव्हायसेसचा प्रश्न हा सगळा विषय संपला, कारण तिथं आमच्या प्रत्येक ग्रुपमध्ये ते डिव्हायसेस आहेत आणि इंटरनेट पण आहे. आणि जरी एखाद्या मुलाकडं समजा तो गरीब गारचा आहे आणि त्याच्याकडे हे काही नाहीये, पण ह्या ग्रुपमध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टींचा तो यथायोग्य वापर करू शकतो, त्यामुळे हाही प्रश्न संपून गेला. सगळ्या प्रश्नांच्यावर उत्तर निघलं आमच्या सिस्टीम मध्ये. तर मुलांचा अभ्यास ही फक्त आणि फक्त शाळेची किंवा शिक्षकांची जबाबदारी नाहीये, तर ती सगळ्या समाजाची जबाबदारी आहे हे शाळा सांगते, हे सर सांगतायत. सर अजून आता आपल्याकडे मला माझ्यासाठी तर म्हणजे मी तर तुम्हाला खूप सारे प्रश्न विचारू शकते अजून, पण आता लोक जे प्रश्न घेऊन येत आहेत ते प्रश्न आपण थोडेसे बघूयात. तर जर का दुसऱ्या कुठल्या शाळेला असं हे मॉडेल जर का तयार करायचं आहे तर त्याची गती वाढवण्यासाठी काय करता येईल, म्हणजे तंत्रज्ञान तर वापरायचंच आहे आणि पण जे जे टीचिंग लर्निंग आपण प्रोसेस म्हणतो त्याची गती वाढवण्यासाठी काय करता येईल मेनली या कोरोनाच्या सिच्युएशन मध्ये असा प्रश्न आहे. मला असं वाटतं की आम्ही पण खूप सारा विचार केला होता याच्यावर, काही म्हणजे मी स्वतः याच्यामध्ये ऑनलाईन मध्ये काय नेमके प्रॉब्लेम असू शकतील हे पाहण्यासाठी आम्ही एक स्पोकन इंग्लिश
चा प्रोजेक्ट आम्ही त्याच्यामध्ये घेतला जाणीवपूर्वक की स्पोकन इंग्लिशचा हा जो प्रोजेक्ट आहे हा मुलांसाठी आपण घेऊ, तो ऑनलाईन घेऊ आणि काय काय समस्या येतात तो पाहू. स्पोकन इंग्लिश घ्यायचं म्हणून आम्ही हे चालू नव्हतं केलं, पण ऑनलाईन प्रोसेस मधल्या समस्या काय, त्रुटी काय आणि त्या कशा आपल्याला दूर करता येतील हे पाहण्यासाठी आम्ही तो प्रोजेक्ट घेतला होता. तर त्याच्या अंतर्गत आम्हाला जी काही जाणीव झाली होती की फक्त या ह्या सिस्टीम घेऊन आपल्याला पुढे जाता येणार नाही, ऑफलाईन आपल्याला आता फक्त ऑफलाईन तर चालवता येणार नाही, या दोन्हीची सांगड कॉम्बिनेशन आपल्याला कसं करता येईल आणि हे कॉम्बिनेशन करत असताना आपण मुलं विषय मित्र पालक किंवा तिथले शिकलेली मुलं शिक्षक ह्या सगळ्या सिस्टीम आपल्याला इंटिग्रेट करून याच्यामधून काही चांगलं कसं उभं करता येईल. कारण कुणी सुटलं नाही पाहिजे, 100% मुलांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे हे जर आपण म्हणत असो तर मग ह्या सगळ्या सिस्टीम ज्या वेळेस एकत्र येतील त्याच वेळेस घडणार. फक्त ऑनलाईननी खूप सारी मुलं सुटली जातील बाजूला, आपण पोहोचू शकणार नाही असं. की अशी काही योगायोगाने आमच्या शाळेमध्ये आम्ही पूर्वीपासून हे सगळं काम करतोय. जवळपास 150 लॅपटॉप आमच्या शाळेमध्ये आहेत, 100 टॅबलेट आहेत, मोबाईलची व्यवस्था आणि मुलांसाठीची इंटरनेटची व्यवस्था आम्ही अगोदरपासूनच व्यवस्थित करून घेतली होती. पण ज्या वेळेस एखादं बाहेरून शेतीवर एखाद्याच्या शेतीवर आलेलं कुटुंब भेटतं आणि ते म्हणतं की आमच्याकडे छोटा मोबाईल आहे, त्याला व्हॉट्सअप नाही किंवा इंटरनेट नाही, त्या ठिकाणच्या मुलांचा प्रश्न काय? कारण आपल्याला एक पण सुटून द्यायचं नाही. हे जर करायचं असेल तर आपल्याला हे सगळं इंटिग्रेशनच करावं लागणार. जी मॉडेल आम्ही उभं केलेलं आहे मला तरी याच्या पलीकडे जाऊन अजून काय सुचत नाही की काय असू शकतं. कारण हे संकट अशा प्रकारचं आहे, हे दर तुम्हाला फारसं सगळ्यांना एकत्र येऊन देत नाही आणि पुढच्या काळाची गरज अशी की आपल्याला लांबही जाऊन देत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींच्यावर हाच उपाय की तिथल्या जिओलॉजिकल ग्रुप आयडेंटिफाय करणं, त्यांना एकत्र आणणं आणि ही सगळी मुलं एक 5 ते 10 एवढीच एक ग्रुप असतो, 5 ते 10 मुलांचा, त्यांच्या पालकांची एकमेकांशी चांगली ओळख असते किंवा संबंध त्यांचे चांगले असतात, की प्रत्येक जण काळजी घेतात ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर. की आणि आमच्याकडे खेडेगावामध्ये याचा काही कुठला परिणाम नाहीये, आम्हाला म्हणजे खेडेगावात याचा कुठला इन्फ्लुएन्स नाही ह्या कोरोनाचा. तर आपण ती काळजी घेऊ शकतो, एकत्र जरी आलं तरी कोणालाही काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ज्या ठिकाणी आपले पालक मित्र त्या मुलांच्यावर लक्ष देण्याचं काम करतात किंवा त्यांनी स्वतः तयारी दाखवली की हा ग्रुप मी माझ्या घरामध्ये मी त्यांना ही रूम देईल किंवा हा हॉल देईल. 34 ग्रुप आहेत आमचे असे, त्या 34 ग्रुप पैकी 20-22 ग्रुपला टीव्हीची पण सुविधा त्या घरांनी उपलब्ध करून दिली. त्या पालकांनी टीव्ही माझा वापरू शकतात, मग ह्या ग्रुपकडे असणारा लॅपटॉप हे टीव्हीला जोडू शकतील, ते स्क्रीन मोठं होईल, त्यांच्या डोळ्याला त्रास होणार नाही. हळूहळू या सगळ्यावर उपाय निघतोय. आपण फक्त एक पॉझिटिव्हली जर लोकांपर्यंत घेऊन गेलं तर मला असं वाटत नाही की कोणी नकार देईल याच्यामध्ये. आणि एक महिना झाला आम्ही पाहतोय की फार चांगल्या पद्धतीने लोक पुढे येत आहेत, कारण आपल्या मुलांचं शिक्षणाचं नुकसान व्हायला नको. आणि हा प्रत्येकाच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न आहे की नुकसान व्हायला नको शिक्षणाचं. हा काळ निघून जाईल, लस येईल, पण जे काही नुकसान होईल हे न भरून निघणार असं, तर त्या काळामध्ये हे नुकसान व्हायला नको. आणि मी तर म्हणेल याच्या पुढच्याही काळामध्ये, कारण 2 वर्षापूर्वी आपण पाहिलं होतं ते इबोला म्हणून काहीतरी असाच आजार आला म्हणून आला होता, डेंग्यूच तर सतत चालू असतंय. आणि हे जर सगळं असं घडत चाललंय तर कुठलीही सिच्युएशन आली तरी आपलं शिक्षण बंद होणार नाही याची आपल्याकडे व्यवस्था पाहिजे. आज सगळं म्हणजे मी तर असं म्हणेल की समजा मी असं म्हटलो की मी खूप चांगला शिक्षक आहे आणि मी मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवू शकतो, तर आता मुलंच तुमच्या समोर येणार नाही तर तुम्ही चांगले शिक्षक असून त्याचा उपयोग काय? ह्या सगळ्या गोष्टी शाळा आणि शिक्षक ह्या सगळ्या व्यवस्था आता मोडीत निघल्या ह्या प्रॉब्लेममुळे. मग ह्याच्यावर आपल्याला काय पर्याय काढता येऊ शकतो? विषय मित्र हा त्यातला सगळ्यात सुंदर उपाय. आणि गेल्या वर्षभरामध्ये विषय मित्र कन्सेप्ट आपल्या महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या शाळांपर्यंत पोहोचलेली, त्या व्हिजिटर्स मधून, ट्रेनिंग सेशन्स मधून, प्रत्येक शाळेमध्ये ह्या याच्यावर आता सध्या काम चालू आहे. आणि ते ग्रुप्स तयार करणं, त्याच्यामध्ये एक दोन विषय मित्र असणं आणि पालक मित्र तयार होऊन त्यांना एक संरक्षणाचं कवच देणं, लागण त्या गोष्टी तिथं प्रोव्हाइड करणं, याच्या पुढे जाऊन आम्ही काय करतोय, आता मुलं घरी आहेत एकत्र आहेत तर त्यांना तिथल्या बेसवर काही असे प्रोजेक्ट देता येतील का,
ते प्रोजेक्ट करता करता ते शिकू शकते. मग शेती बसून प्रोजेक्ट करा. हो, शेती संदर्भातले काही प्रोजेक्ट एक परस बाग जर त्यांनी तयार केली त्या परस बागेमध्ये त्यांना गणित विज्ञान इतिहास भूगोल भाषा सगळं काही शिकू शकते असं एक मॉडेल आम्ही आता डिझाईन केलंय. बरं, गोष्ट घ्या तुम्ही प्रोजेक्ट कुठलाही असू द्या तो शिक्षणाशी अभ्यासक्रमाशी कसा कनेक्ट करायचा एवढंच आपलं काम आता शिल्लक राहिलेलं आहे. ते कनेक्शन आपण जर काही चांगलं करू शकलो तर खूप चांगल्या पद्धतीने मुलं कुठेही असले तरी शिकू शकतात आणि त्यांना गाईड करायला त्यांना पुढे घेऊन जायला त्यांना लीड करायला विषय मित्र देत असतात. हे विषय मित्र हे फार महत्वाची कन्सेप्ट आहे याच्यामध्ये. त्याच्याशिवाय आपण काही करू शकणार नाही. हे विषय मित्र जे आहेत ते मुलं मुलांना शिकवणारे आहेत का टीचर्स मुलांना शिकवणारे आहेत काय का संकल्पना आहे ते? हा त्या संदर्भात आपण फारस बोललो नाही. विषय मित्र ही कन्सेप्ट अशी समोर आली की मुलं म्हणजे आपण शाळेमध्ये शिक्षक शिकवतो शिक्षकाने शिकवल्यानंतर आपण साधारण असं म्हणतो की तीन स्तराची मुलं असतात शाळेमध्ये. एक पटकन समजून घेणारी एक एव्हरेज लेवलला असतात आणि एक असतात की त्यांना दोनदा तीनदा सांगायची आवश्यकता असते पण कधी कधी आपल्या व्यापामुळे आपल्या व्यस्ततेमुळे शिक्षकांच्या आपल्याला दोन वेळा तीन वेळा यांना समजून सांगायची कधी कधी संधी मिळत नाही किंवा तसं आपल्याला वेळ पुरत नाही. मग ही मुलं त्या अनक्लिअर्ड राहिलेल्या कन्सेप्ट डोक्यामध्ये घेऊन यांचा पुढचा प्रवास सुरू होतो. आणि जर त्या कन्सेप्ट यांच्या अनक्लिअर्ड राहिल्या आणि तसाच पुढचा प्रवास सुरू झाला तर हळूहळू यांची वाटचाल अप्रगत होण्याच्या दिशेला चालू होते. म्हणजे आपल्याला जर आपल्या शाळेमध्ये अप्रगत मुलंच नको असतील तर ही जी सुरुवात होते इथं काम झालं पाहिजे. आणि या सुरुवातीला जर आपण काम करायचं ठरवलं तर ते कसं करायचं तर त्याच्यासाठी एक पॅरलल व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. ह्या मुलांना पाहिजे तिथं पाहिजे त्या वेळेस आणि पाहिजे तितक्या वेळेस मार्गदर्शनाची व्यवस्था पाहिजे. मग शिक्षक करू शकतो का? शिक्षकाला ही मुलं कधी कधी विचारत पण नाहीत कधी त्यांना भीती वाटत असते कधी अपमान होईल असं वाटत असतं वाटलं बाकीची मुलं आपल्याला हसतील म्हणून हे जात नाहीत तिथपर्यंत. शिक्षक शिकवतो विचारतो शिकळलं का सगळ्यांना मुलं सगळे एका स्वरामध्ये हो म्हणतात पण आपल्याला तर तसं दिसत नाही मूल्यमापनामध्ये की सगळ्यांना समजलं होतं म्हणून. तर ह्या मुलांना शाळेच्या पातळीवरच त्यांच्या मोठ्या वर्गातली जी मुलं आहेत त्या मुलांना आयडेंटिफाय करून त्यांना कोणत्या विषयामध्ये रुची म्हणजे कदाचित आपण जर त्या मुलांना सांगितलं की अशी एक सिस्टीम आपल्याला तयार करायची कोण कोणत्या विषयासाठी काम करा तुम्ही सांगा तर ज्यांना ज्या विषयात आवड आहे ती मुलं त्या विषयासाठी काम करायला तयार होतात. मग दोन मुलं गणितासाठी आम्ही सुरुवातीला निवडली होती दोन विज्ञानासाठी दोन भाषेसाठी दोन इतिहासासाठी दोन इंग्रजीसाठी सगळ्या विषयांसाठी दोन दोन मुलं आम्ही निवडली होती. अशी 12 मुलं आमची काम करायची त्यावेळेस ह्या विषय मित्र म्हणून. आणि ही मुलं काम करताना सगळ्या मुलांना माहित होतं की कोण कोणत्या विषयाचा विषय मित्र आहे मग ज्याला ज्या गोष्टीची आवश्यकता होती शंका होती ती मुलं बरोबर ह्या मुलांना गाठवायची त्यांना विचारायची त्यांच्याकडून ते सगळं समजून घ्यायची आणि एकदा दोनदा तीनदा अनेक वेळा विचार नाही कळलं तर विचारत होती आणि ती मुलं आवडीने त्यांना सांगत होती. दोन गोष्टी याच्यामध्ये महत्वाच्या आहेत. एक तर ज्याला समजत नाही तो तीन तीन वेळा विचारतोय कारण त्याची ती गरज आहे. दोन वेळा तीन वेळा विचारल्यानंतर त्याला ते समजून जाते त्याची वाटचाल व्यवस्थित पुढे चालू होती. ज्याला शिकवायचंय त्याचं कम्युनिकेशन स्किल वाढतंय दुसऱ्याला शिकवणं म्हणजे स्वतः खूप चांगल्या पद्धतीने शिकणं हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे त्याचं पण ते एक चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होती त्याचा आत्मविश्वास वाढतोय ह्या सगळ्या गोष्टी आल्या म्हणजे विन विन सिच्युएशन आपण ज्याला म्हणतो की त्याचा फायदाही आता पण फायदा आहे. आणि तिसरी गोष्ट अशी एक पॅरलल व्यवस्था तुमच्या शाळेमध्ये तयार होते जी शिक्षका व्यतिरिक्त काम करायला सुरुवात करते आणि फक्त शाळेच्याच वेळेत नाही शाळा सुटल्यानंतर वाडीमध्ये स्वतःचा गृहपाठ करताना घरचा अभ्यास करताना जर असं कुणाला वाटलं की मला थोडीशी शंका आहे ना आता तिथं काही शिक्षक नाही तर ह्या विषय मित्रांच्या घरी जाऊन ही मुलं त्या शंका दुरुस्त करून घेऊ शकते. म्हणजे जिथं शंका आहे तिथंच जर काम झालं तर हा पुढचा विषय सगळा संपला असे हे विषय मित्र सगळे तयार झालेले होते. म्हणण्याचं कारण म्हणजे एक मुलगी होती आमच्या शाळेतली आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्या मुलाचं नाव मला आता त्या मुलाचं नाव आठवे ना त्या मुलाला मी म्हणजे त्या सुरुवातीच्या 34 वर्गातला मुलगा होता तो आणि त्या वर्गामध्ये साधारण 6 मुलं होती सुरुवातीला आणि त्या मुलाला हे सगळं सांगत आनंद नाव होत त्याच हे सगळं सांगत असताना
दोन वेळा तीन वेळा सांगून झाला तरी त्याला काही ते समजत नव्हतं. मला थोडासा राग आल्यावर मी ओरडलो त्याच्यावर. ओरडल्यानंतर त्याच वर्गातली एक मुलगी म्हटली, सर तुम्ही आज राहू द्या, मी त्याला शिकवते, उद्या येईल त्याला. मला तिच्या कौतुक वाटलं या सगळ्याच की मी शिक्षक आहे, मी चार वेळा शिकवतो, याला समजत नाही, तू शिकवून काय होणार. पण म्हणलं चल ठीक आहे. दुसऱ्या दिवशी त्या मुलाला सगळं येत होतं मला जे अपेक्षित होत होते. अरे वा, त्या मुलीने तिला त्याला शिकवलेलं होतं. ही मी मागाशी जे सांगितलं की ही मुलं आपल्याला शिकवतात काय केलं पाहिजे. मग शिक्षकापेक्षा मूल मुलाकडून चांगल्या पद्धतीने शिकू शकतं, चांगल्या गतीने शिकू शकतं. कारण एकमेकांच्या भाषा त्यांना माहित आहेत, एकमेकांच्या अडचणी त्यांना माहित आहेत. आपण आणखी वेगळ्या शब्दात सांगायचं का, योग्य आणि परफेक्ट, एकमेकांची दुखणी त्यांना माहित आहे. बरोबर, एकमेकांना समजून घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्यांचं काम चालतं. खूप चांगल्या पद्धतीने ही सिस्टीम काम करते. अशा ह्या मुलाकडूनच आलेल्या कन्सेप्ट आहेत सगळ्या. आपण फक्त त्या पकडायच्या असतात, तिथे पकडायच्या आणि तिथे तिथे करायचं काम करायचं. पण त्याच्यानंतर त्याच्यावर काम करायचं, त्याला डिझाईन मध्ये कन्वर्ट करायचं आणि ते डिझाईन शाळेमध्ये टाकून द्यायचं. ते आपोआप काम करत राहतं. त्याच्यानंतर पुढे आपल्याला काम राहत नाही. सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही दोनच शिक्षक होतो. मुलं वाढत गेली, मुलं वाढत गेली, आम्ही वर्ग पण वाढवत गेलो पुढे. कारण मला ते मान्य नव्हतं की चौथी पर्यंत आपण शिकवायचं आणि नंतर अशा कुठल्या तरी एखाद्या वेगळ्या सिस्टीम मध्ये त्यांना सोडून द्यायचं आणि म्हणजे दुर्लक्ष केल्यासारखं आहे त्यांच्यावर. मला वाटतं आम्ही एकदा त्यांना सुरुवात केल्यानंतर त्यांच्या आयुष्याला एक वळण देईपर्यंत आमच्या ताब्यात पाहिजेत. आणि याला कारण का, तर मग अशी मी सांगितलं होतं की फाउंडेशन कोर्स आम्ही सुरू करण्यापाठी माझी जी जी कारण मी सांगितली की बारावी नंतर त्यांना जे एंट्रन्स एक्झाम द्यायच्या, दुर्दैवाने मधल्या टप्प्यामध्ये फारसं काम होत नाही. आपल्याला इथे कुणाला नावं ठेवायचं हा उद्देश नाही. पण दहावी असेल किंवा बारावी असेल, ह्या शाळांनी, ह्या संस्थांनी, ह्या कॉलेजेसनी त्यांचा एक सगळ्यात मोठं टार्गेट ठरवून घेतलंय की आमचा निकाल 100% लागला पाहिजे. एका टार्गेट आहे का, मी म्हणतो दहावीला पास होण्यापेक्षा नापास होणं अवघड आहे. टार्गेट कसलं पकडतंय, तर अशा पद्धतीने जर टार्गेट आपण पकडले आणि ह्या मुलांचा नाही असा विचार केला भविष्यासाठी, त्यांना कशाची आवश्यकता आहे, तिथपर्यंत आपण जर नाही पोहोचवलो यांना, तर मग अवघड होईल. म्हणून आम्हाला हे वर्ग पुढे वाढवत नाही. आम्ही वाढवायला सुरुवात केली, सहावी, सातवी, पाचवी, सहावी, सातवी, तीन वर्ग वाढवले. तोपर्यंत आमचे दोनच शिक्षक होते. सातवी मध्ये एक वेळ अशी परिस्थिती होती की 225 मुलं झाली, सातवी पर्यंतची शाळा झाली, पण शिक्षक आम्ही दोघच होतो. त्यावेळेस नेमकं कशा पद्धतीने आम्ही काम करायला पाहिजे होतो, म्हणजे सगळा अभ्यासक्रमात सौरकला असतात. तर ह्या ही जी समस्या होती, हे संकट होतं, याला संधी समजा म्हणलं आपण. संधीत रूपांतर आम्ही केलं. गुरुजींना म्हटलं माझ्या बरोबरच्या की चला आपण काय करू, हे जे संकट आहे याला संधीच रूपांतर करू संधीमध्ये. आणि दोन कमी शिक्षकांनी मोठ्या पाठाची शाळा कशी चालवायची असते अशी एक सिस्टम तयार करू आम्ही केली. मुलांच्या मदतीने केली, पालकांच्या मदतीने केली. आता नवीन जे काही आमचे बाकीचे शिक्षक आलेले आहेत, जरी आमच्याकडे आता शिक्षक 12 शिक्षक शासनाचे आणि 12 शिक्षक इतर असले, तरी पण आम्ही सगळ्यांच्या विचाराने मुलांचं स्वतः शिकण्याचं, एकमेकांना शिकवण्याचं ही सिस्टम आम्ही मुळीत काढलेली नाही. ही सिस्टम आमची चालूची आणि ती खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्या अजून एक त्या दरम्यानची एक तुम्हाला मी घटना सांगेल की सुरुवातीला ज्यावेळेस ही सिच्युएशन झाली की 224 मुलं सातवीपर्यंतची शाळा, याच्यामध्ये आम्ही एक त्या अभ्यासक्रमाचं एक इंटिग्रेटेड मॉडेल तयार केलं होतं. तिसरी समजा माझ्याकडे विज्ञान गणित भूगोल होता, तिसरीचं विज्ञान ते सातवीचं विज्ञान, ही पुस्तकं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की घटक सगळे एकच आहेत. ते घटक फक्त त्याची डेप्थ पुढे वाढत गेलेली. पण त्या वर्गाचं पुस्तक पाहिलं तर ते धडे वेगळे धडे आहेत आणि ते विस्कळीत आहेत सगळे. मुलांना लक्ष, मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो, याला कारण हा विस्कळीतपणा आहे हे माझ्या लक्षात आलं होतं त्यावेळेस. जर समजा आपण असं म्हणतो की ह्या सृष्टीची उत्पत्ती कुठल्या तरी एका बिंदू पासून आहे असं आपण म्हणतो, तर मग ह्या अभ्यासक्रमात त्याचं रिफ्लेक्शन का नाही, हे असं एका चेन मध्ये का जात नाही, एका ओळीत का जात नाही. समजा एक लाईन नसू द्या, पण असं तरी पाहिजे ना की सूर्य उगवल्यानंतर त्याची किरण असतात ती वेगवेगळी किरण, पण त्या किरणांच्या मुळाशी एक सूर्य असतो असं तरी कुठेतरी जाणवायला पाहिजे. ते इंटिग्रेटेड मॉडेल काढताना आम्ही सगळ्या वर्गांचा अभ्यासक्रम तो इंटिग्रेट केला. मग वर्गांच्या ज्या भिंती होत्या की कोणकोणत्या वर्गात याला काही महत्व ठेवलं नाही आम्ही. पुस्तकं आम्हाला लागत नव्हती शिकण्यासाठी त्यावेळेस.
या पद्धतीने सुरुवात केल्यानंतर कधी कधी तिसरीचा मुलगा पण सातवीच्या कन्सेप्ट शिकून जायचा आणि त्याला माहित नव्हतं हे सातवीला आहे कारण त्याला आम्ही कुठल्याच बंधनामध्ये अडकवलं नाही. तर हे अशा पद्धतीने आम्ही त्यावेळेस ते मॉडेल डेव्हलप केलं होतं. त्याच्यामध्ये सीबीएसई आयसीएसई मध्ये याच्यापेक्षा वेगळं काय असतं त्या पण कन्सेप्ट आम्हाला त्याच्यामध्ये घेता आले आणि कुठल्याच अभ्यासक्रमामध्ये नाही तरी सुद्धा अशा काही कन्सेप्ट आहेत की त्या शिक्षणात असणं आवश्यक आहे त्या पण कन्सेप्ट आम्ही त्याच्यामध्ये आणल्या होत्या. त्याला प्रोजेक्ट टेक्स्टबुकचा जो इम्पॉर्टन्स आहे तो तुम्ही कमी केला आणि तुमची स्वतःची एक लर्निंग सिस्टीम बनवली. तर टेक्स्टबुक काय एक एक छोटस पुस्तक विद्यार्थ्याला भरपूर नाही आपण त्याच्या पलीकडे जायचंच असतं. आपण जातो किंवा जात नाही हा जिथल्या तिथल्या एक थोड्याशा कल्चरचा भाग असतो पण आपल्याला त्याच्यापेक्षा बरंच बाहेर जाणं आवश्यक असतं आणि गेलं पाहिजे. तर आपल्याला ह्या जगामध्ये काय चाललंय आणि चांगलं काय चाललंय हे मुलांपर्यंत पोहोचवता येईल. मुलांना तेच तेच पुस्तक सारखं वाचा म्हटल्यानंतर कसं वाटत असेल आपण आपला शाळेचा काळ जर आठवून पाहिला तर ते शिकलेलं पुस्तक आणि जे मला जमतंय सगळं ते आणि तेच मला येऊन गुरुजी जर सांगतायत की वाच ते पुस्तक परत परत तर ही काय परिस्थिती असू शकते त्यावेळेस मानसिक अवस्था आपण थोडस म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ठरवताना आपण त्यांच्या वयाचं झालं पाहिजे हे माझं म्हणणं आहे. त्यांच्या वयामध्ये आपण शिरलं पाहिजे आणि मग आपण स्वतः जाणीव करून घेतली पाहिजे की ह्या मुलांना काय आवश्यक आहे आणि काय आवश्यक नाही. तर त्या आणि त्यांच्या वयाचं किंबहुना त्यांच्यापेक्षा एक दोन वर्ष मोठं आपण राहिलं पाहिजे कारण त्या मुलांशी आपली दोस्ती झाली पाहिजे आणि दोस्ती असेल तरच ही मुलं आपलं ऐकतात. अन्यथा मला वाटत नाही फक्त भीती म्हणून तुमच्या पुढे ती सरळ असतात नाहीतर एवढे सरळ नाही. हा खूपच सुंदर विचार आहे की मुलांच्या वयाचा भा किंवा त्यांचे मित्र भा तरच तुम्ही त्यांना समजून घेऊ शकता. बरं आता तुम्ही टेक्नो स्कूल वगैरे असं जे म्हणताय की इनोव्हेशन लॅब आहे रोबोटिक्स लॅब आहे हे सगळ्या टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड गोष्टी आहेत प्लस एंट्रन्स एक्झामची तयारी करून घेत आहे पण इंजिनिअरिंग किंवा मेडिकलच्या व्यतिरिक्त जे म्हणजे इंटरेस्ट एरियाज असतील किंवा नवीन नवीन आजकाल करिअरचे चॉईसेस बनत आले आहेत तर त्यासाठी तुम्ही काय करता किंवा आजकाल इनोव्हेशन आणि ऑन्टरप्रिनरशिपला खूप जास्त महत्व आलेलं आहे उद्योजक बनण्याला किंवा काय तर त्यासाठी शाळा काय करते. त्यासाठी जसं मगाशी आपण म्युझिकच्या फील्ड संदर्भात बोललो होतो आर्ट अँड क्राफ्ट असेल म्युझिक असेल खेळ असेल किंवा त्यानंतर आमचं एक साहित्याच्या दृष्टीने पण फार चांगलं काम चाललं. आमचे एक शिक्षक आहेत ते स्वतः साहित्यिक आहेत त्यांची खूप सारी पुस्तकं प्रकाशित आहेत त्यांनी आमच्या मुलांना कविता असू द्या किंवा कथा असू द्यात ह्या नाटिका असू द्यात एकांकिका असू द्या सगळ्या फील्डमध्ये आमच्या मुलांची खूप चांगलं आमचं एक पुस्तक आता परिस्पर्श नावाचं पुस्तक आता प्रकाशित होत आहे की त्या कोरोनाच्या या काळामुळे आमचं ते थांबलंय ते पुस्तक आमचं प्रकाशित होत आहे. खूप वेगवेगळ्या फील्डमध्ये आमच्या मुलांचं हे सगळं असतं. प्लस आम्ही शाळेमध्ये एक जे एक रेग्युलर करिअर काउन्सिलिंग नावाचा जो प्रकार असतो पण तो फार असा म्हणजे माझ्या मते तो कमर्शियल किंवा प्रोफेशनल लेवलवर हे सगळं काम होतं त्या लेवलवर न ठेवता नेमकी कोणकोणती फील्ड आहेत कोणकोणती क्षेत्र आहेत की जिथं तुम्हाला काम करता येऊ शकतं अशा क्षेत्रांचा प्रत्यक्ष अभ्यास करण्यासाठी आमच्या परिसरातली जी इंडस्ट्री आहे त्याच्या वेगवेगळ्या लेवलच्या इंडस्ट्रीमध्ये जाणं तिथं मुलांना नेणं त्यांना ते समजून सांगणं त्यांच्या त्या म्हणजे एक्सपोजर त्यांना तो देणं त्यानंतर त्यांचा स्वतः जे सतत लॅबमध्ये त्यांचा वेळ घालवतात टेक्नॉलॉजीमध्ये वेळ घालवतात ज्याला जिथं आवड आहे त्या फील्डमध्ये जाऊन तो स्वतः तिथे वेळ घालवतो. समजा एखादा मुलगा म्हटला की मला मेडिकल सायन्स मध्ये काम करायचंय तर जवळपासच्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरांना सांगून त्याला दिवसभरासाठी दोन दिवसासाठी तिथं त्याला ते सगळं पाहण्याची आणि अनुभवण्याची संधी निर्माण करून देणं. कधी कधी मुलांचं असं पण असतं की आपण बऱ्याचदा म्हणतो की हे जे सगळे निर्णय आहेत ना हे त्यांच्यावर थोपवू नका हे मुलांना घेऊ द्या पण मुलं खरंच सक्षम असतात का हे निर्णय घ्यायला हा पण आपण विचार केला पाहिजे. ठीक आहे मुलांच्या हे निर्णय मुलांनीच घेतले पाहिजे हे मला पण मान्य आहे पण हे निर्णय घेण्या इतपत सक्षमता त्यांच्यात आपण आणून दिली पाहिजे ते सगळे अनुभव ते सगळे एक्सपोजर्स आपण मुलांना दिले पाहिजेत आणि मग ते योग्य निर्णय घेऊ शकतील. तुम्ही जसं म्हटलं की उद्योजकता हा एक नवीन फील्ड आता पुढे येतोय की जे खरंच गरजेचं आहे त्यावेळेस आम्ही म्हणजे मीच नाही आमचे पालक पण मुलांशी बोलतात आणि सगळ्यांचा एकंदर संवाद होतो
त्यावेळेस एक गोष्ट आमच्या लक्षात नेहमी येते आमच्या शाळेबद्दल, एकतर ही मुलं रिसर्च मध्ये बरीचशी जातील आमची, आणि दुसरी उद्योजकता या क्षेत्राकडे स्वतःच काहीतरी निर्माण करण्याकडे जातील. रेग्युलर नोकरी आणि याच्याकडे फार कमी मुलं राहतील असा आमचा अंदाज आहे शाळेमध्ये. आणि आता पण शाळा सातवी पर्यंत आहे का आता दहावी पर्यंत झाली आहे? आता यंदा आमचं दहावीची पहिली बॅच दहावीत गेली. बर. आणि आता एक गोष्ट अशी आहे की शाळेची वेळ किंवा विद्यार्थ्यांचं म्हणजे शाळेत शिक्षकांसाठी काही ड्युटीज लागलेल्या असतात, कारण तुम्ही गव्हर्नमेंट टीचर्स आहात तर बऱ्याचशा गोष्टींना तुम्ही बांधील असता, आणि वेळेच एक वेगळं असतं की 12 ते 6 किंवा 7 ते 1 असं शाळा चालते, तर मग त्यासाठी तुम्ही काय करता? किंवा जिल्हा परिषदांनी हे नियम घालून दिलेत तर ते नियम तुम्ही पाळताय का स्वतःचे काही वेगळे नियम बनवलेत? आम्हाला वेळ कमी पडतो आम्हाला शाळेमध्ये, म्हणजे मुलांची अशी भूमिका असते की आपल्याला जे जे शिकायचं त्याच्यासाठी आपल्याला वेळ कमी पडतोय, मग मुलं थोडीशी लवकर येतात शाळेमध्ये, उशिरापर्यंत असतात. आम्ही सेमी रेसिडेन्शियल पर्यंत सुद्धा काही प्रयोग केलेले आहेत की मुलांना आपण नेहमी म्हणतो की शाळा ही त्यांना घडवण्याचं केंद्र आहे. मग शाळा जर घडवण्याचं केंद्र असेल तर बिघडवण्याची केंद्र कुठं कुठं आहेत? ते समाज, कुटुंब. कुटुंब पण मी जाणीवपूर्वक जबाबदारीने बोलतो. का बरं कुटुंब? नाही तर रोज अनुभव घेतोय ना, सगळ्यांना माहिती आहे ते. कारण खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी कुठून मुलांच्या डोक्यामध्ये येतात, ह्या जागा आहेत ह्या, तर हे जास्तीत जास्त शाळेमध्ये कशी राहतील याचा आम्ही विचार करतो. खूप सारा वेळ यांचा शाळेमध्येच ही गुंतून असली पाहिजेत, आणि तिथं ती गुंतून राहतील इथपर्यंत सगळ्या व्यवस्था त्यांना आपण पुरवल्या पाहिजेत. अशी एक सिस्टीम आमची आहे. सकाळी 8-8:30 मुलं यायला सुरुवात होते किंवा येतात 8:30 आणि संध्याकाळी जवळपासची जी लांबची मुलं आहेत ती 6-6:30 जातात, आणि जवळपासची आणि ज्यांना पालक घ्यायला येतात स्वतः अशी मुलं मग पुढे पुन्हा 8-8:30 असतात. अरे बापरे, अशी एक व्यवस्था आहे. तिथे शिक्षकांनी आम्ही असलंच पाहिजे असं काय नाही. शाळेच्या चाव्या सगळ्या सिस्टीमच्या जबाबदाऱ्या सगळं मुलांकडे दिलेलं आहे, आणि आम्ही एक तत्व त्याच्या पाठीमागचं असं वापरतो की जबाबदारी दिल्याने मूल जबाबदार होत. ही एक तत्व आहे त्याच्या पाठीमाग. हे जबाबदारी आम्ही मुलांकडे दिलेल्या सोपवलेल्या आहेत. खूप चांगल्या पद्धतीने चालतं, कुठलं नुकसान होत नाही, कोणतं अनावश्यक तिथं गोंधळ आमचा होणार नाही. गेल्या 6-7 वर्षात 2 मुलं एकमेकांशी भांडलेत असं एकही उदाहरण आमच्या शाळेत दाखवायला पण नाही. खूप चांगल्या पद्धतीने हे सगळं जातं पुढं. दुसरी एक महत्वाची गोष्ट याच्या निमित्ताने म्हणजे प्रश्नाच्या अनुषंगाने सांगतो की ज्या वेळेस वेळ ह्या मुद्द्यावर आपण येतो तर वेळ आमचा शिक्षकांचा वेळ कोणता? शासनाने दिला तो का शाळेसाठी आवश्यक आहे तो? तर माझ्या मते शाळेला जो वेळ आमचा आवश्यक असतो तो आमचा वेळ आणि तेच आमचं वेळापत्रक, आणि त्या पद्धतीने आम्ही ते फॉलो करतो. शिक्षकांच्या म्हणजे आमच्या शिक्षकांना जरी असं तिथं थांबलंच पाहिजे असं जरी बंधन नसलं तरी कुणीही लवकर जात नाही घरी. सगळे तिथंच मुलांच्या त्रेंगळलेले असतात, त्यांनाही काहीतरी म्हणजे ते बरं वाटल्याशिवाय कुणी थांबत नाही. म्हणजे काहीतरी आतमध्ये बरं वाटतंय, समाधान मिळतंय म्हणून तर माणूस ते रेंगळतो. तसं कुणी किती भिंती घालून ठेवलं तरी कुणी थांबणार नाही तिथं. आमचे शिक्षक पण खूप वेळ देतात आणि मुलांबरोबर सतत काही ना काही करत असतात. हे सगळेजणच मुलं आणि आम्ही मिळून शिकतोय असं म्हटलं तरी चालेल, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. त्यामुळे वेळाच्या बाबतीत आम्ही असा विचार करतो. बर. आता मला हे ऐकायला आवडेल की तुम्हाला शाळाचा पुढे अजून 5 वर्षांमध्ये कशी बघायची आहे, किंवा मुलं काय काय करतील 10वी झाल्यानंतर असं बघायचं आहे. शाळेची प्रोग्रेस तुम्ही कशी विज्युअलाइज करताय? छोट्या मोठ्या तर बऱ्याच गोष्टी आहेत. मी जसं म्हटलं की आज त्यांना जे आवश्यक आहे, कोणती गोष्ट योग्य कोणती गोष्ट अयोग्य याच्यावर चर्चा करत बसण्यापेक्षा जे काही चाललंय समोर त्याला फेस कसं करतील आपली मुलं याच्यावर आपण काम केलंच पाहिजे. ते योग्य अयोग्य ते नंतर ठरलं जाईल. तर त्या वेगवेगळ्या त्यांच्या परीक्षा असतील किंवा त्याच्यासाठीची त्यांची तयारी असेल. आजचा 10वीच्या मुलांनी आमची जी आता 10वीला बॅच आहे त्या 10वीच्या मुलांनी आमची गेल्या वर्षीच त्यांची ट्रायल एक्झाम 10वीची दिली. ज्या दिवशी बोर्डाचा पेपर चालू होता 10वीचा त्या दिवशी 11 ते 2 त्यांचा पेपर झाला की जेरॉक्स करून 2:30 ते 5:30 आमची मुलं पेपर द्यायची. 9वीची मुलं त्यांनी 10वीची परीक्षा दिली.
आणि जवळपास 80% मुलं अबव 90 आहेत त्या पेपरमध्ये. तर यांचा अभ्यासक्रम पूर्ण होऊन गेलेला गेल्या वर्षीच. खूप काही वेगवेगळ्या लेवलवर यांचं काम चालू असतं मुलांचं, आणि त्यांना ते आणखी त्याच्यामध्ये वेळ देता येऊन आणखी त्यांच्या त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करता आल्या पाहिजेत. कुठलीही स्वप्न त्यांची असतील, आमची असतील किंवा या देशाची असतील, त्यांच्या ही पूर्ण करायला कुठला प्रॉब्लेम त्यांना येऊ नये याची काळजी आम्ही सगळेजण घेतो. आणि शाळेबद्दलच जर म्हणाल तर आमच्या मुलांना असं वाटलं पाहिजे, मुलांना असं वाटलं पाहिजे आम्हाला नाही, की माझी शाळा ही माझ्यासाठी जगातली सर्वोत्तम शाळा आहे, हे आमचं शाळेबद्दलचं स्वप्न पुढचं. हे खूप सुंदर स्वप्न आहे की माझी शाळा सगळ्यात छान शाळा आहे जगातली म्हणून. असं आम्ही पण विचार करायचो जेव्हा आम्ही शाळेत होतो, पण त्याच्यानंतर जसं जसं पुढे गेलो तसं तसं थोडंसं ते कमी होत गेलं. पण मग आता जे नवीन टीचर्स आहेत किंवा बाकीचे जे शाळा बाकीच्या शाळांमधले जे शिक्षक आहेत, तर त्यांना वाटतंय की आपण काहीतरी वेगळं करावं, आपण आपल्या शाळेत काहीतरी बदल घडवावेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल? असा सल्ला हो माझी उंची मी स्वतःची मोठी समजत नाही मॅडम. मी नम्रतेने या ठिकाणी ह्या गोष्टी कबूल करतो की मी काही सांगावं आणि सगळ्यांनी ऐकावं इथपर्यंत माझी नक्कीच उंची नाहीये आणि माझा तो अधिकार पण नाहीये. पण एक लोकांना तुमचा सल्ला हवाय तर नाही, मी माझ्या अँगलने ज्या वेळेस पाहतो ना मी ते सांगू शकतो की मी का करतो आणि मग सगळ्यांनी ते का केलं पाहिजे. तर मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटते की जे काही समाधान आपल्याला याच्यातून मिळत आहे हे समाधान कितीही किंमत मोजली तरी मिळणार नाही. एक शिक्षक म्हणून आपल्याला परिपूर्ण झाल्यासारखं वाटण्यासाठी एक वाक्य माझ्या वाचनात आलं होतं आणि ते मी एका साध्या कागदावर कुठेतरी लिहिलं होतं, नंतर ते शाळेच्या पुढच्या भिंतीवर मी लिहून ठेवलं होतं. त्या जसंच्या तसं वाक्य मला आता ते आठवत नाही, पण ते वाक्याचा मतिदार्थ असा होता की आपल्याला जो जन्म मिळालाय ही एक असामान्य गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं काही काम केलं पाहिजे, कारण सामान्यत्व ही फार म्हणजे असं एक मनाला क्लेश देणारी गोष्ट असते. आपण काही असामान्य गोष्टी अशा केल्या पाहिजेत की मरताना आपल्याला समाधान वाटलं पाहिजे, आणि जर आपल्याला ते वाटलं नाही, आपण जर सामान्यत्वाच्याच पातळीवर काम करत राहिलो तर त्यावेळेस अशी परिस्थिती होते की माणसाला असं वाटतं की मी फार सामान्य म्हणून जीवन जगलो आणि मला याच्यापेक्षा फार काही वेगळं करायचं होतं. दोन प्रकारचे दुःख असतात तिथं, एक तर त्यांच्या हातात तो सामान्य याचं दुःख आहे आणि त्याला काही वेगळं करून दाखवायचंय, पण त्याच्या हातात आता वेळ नाही हे दुःख दुसरं. ह्या अशा प्रकारच्या क्लिष्ट अवस्थेतून जाण्याच्या अगोदर आपण अशा पद्धतीने आपलं काम उभं केलं पाहिजे किंवा आपण सगळ्या ज्या शक्ती आपल्याला मिळालेल्या आहेत, आपल्याला एक शरीर म्हणून, बुद्धी म्हणून किंवा एक मन म्हणून, या तिन्ही प्रकारच्या ज्या शक्ती आपल्याला मिळालेल्या आहेत त्या शक्तींचा परिपूर्ण वापर करून समाजासाठी असं एक आपलं उत्तरदायित्व म्हणून अशी एक वेगळी आणि चांगली व्यवस्था आपल्याला उभी करायची की आपल्या जन्माचं सार्थक तिथं आपल्याला पण वाटलं पाहिजे झालं आणि जगाला वाटलं पाहिजे झालं. अशा पद्धतीचं एक चांगलं काम लोकोपयोगी म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीचं काम उभं राहणं आणि समाजाला आणि जगाला त्याचा फायदा होणं, ह्या गोष्टी आपल्या हातातून घडाव्यात. आणि ते घडल्यानंतर ज्या आपण काही भौतिक गोष्टी आपण त्याच्याबद्दल बोलतो की त्या फार छोट्या वाटायला लागतात मग, आणि ज्या इतर ज्या काही गोष्टी आहेत आपल्या मान सन्मान ह्या गोष्टी असतील किंवा समाजामध्ये तुमचं एक स्थान असेल, त्या गोष्टींचा ज्यावेळेस मग आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की बाकीच्या भौतिक गोष्टी ह्या फार तुच्छ आहेत त्याच्या पुढं. की आता सगळेजण कोरोनाने घरात बसलेले आहेत, आता त्या पैसे आणि त्या बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याचा काय उपयोग आहे? बरोबर. 3 महिने झाले कोणाला 1 रुपयाची गरज नाही लागलेली. बरोबर. आणि आज जे आपल्याला एक मानसिक समाधान आपलं की आपण मुलांच्या बरोबर असलं पाहिजे आणि मुलांशी कनेक्ट राहिलं पाहिजे, ही जी आज आपली सामाजिक गरज निर्माण झालेली, आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी शाळेत नाहीये याचं फार वेगळं फील होते आज प्रत्येकाला. ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदर जर विचार केला तर एक थोडस भौतिकवादापासून थोडस वर जाऊन काही चांगलं आणि प्रॉडक्टिव्ह असं काहीतरी आपल्याकडून व्हावं
अशी प्रत्येकाने आपल्या मनामध्ये एक हे ठेवली पाहिजे, इच्छाशक्ती आपली ठेवली पाहिजे, तळमळ म्हणजे आतून आली पाहिजे तर काहीतरी तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बाकीच्या गोष्टींपेक्षा जास्त मी काय करू शकतो या गोष्टीचा जर का जास्त विचार केला तर मला वाटतं जास्त त्या गोष्टी होऊ शकतात आपल्याकडून. जसं सरांनी पण केला की त्यांनी विचार नाही केला की गव्हर्नमेंट आपल्याला किती पैसे देते किंवा काय करतंय किंवा सिस्टीम काय म्हणते पण माझ्या हातात काय आहे, तर त्या दृष्टीने विचार केला तर बऱ्याचशा समस्यांचं समाधान होऊ शकतं. बरोबर. तर सर तुमच्याशी बोलून मला तर खूप छान वाटलं आणि मला नक्कीच खात्री आहे की बाकीचे आमचे जे सगळे इतके सगळे लोक जे ऐकतायत त्यांनाही खूप छान वाटलं असेल. तर मला अजून खूप प्रश्न आहेत पण आय थिंक मला वाटतं की ते आपण नंतर घेऊयात, एक अजून सेशन करूयात. आणि थँक्यू व्हेरी मच फॉर दिस वंडरफुल सेशन. मला थोडस माझ्या प्रयोगाबद्दल बोलायला आवडेल. मेकशिफ्ट मध्ये आम्ही काय करतोय तर बेसिकली आत्ता जे कोरोनाच्या संकटामुळे शाळा बंद पडल्यात आपण म्हणतो, पण वारे सरांनी आपल्याला खूप चांगलं वेगळा एक वे दाखवलाय की त्यामधनं पण तुम्ही काय करू शकता. तर बरेच जण आपण नाखुश आहोत शिक्षण ही सिस्टीम जशी चालू आहे त्याच्याबद्दल आपण बऱ्याच जणांना वाटतं की काहीतरी बदल घडावा. तर हा बदल नेमका कसा घडेल किंवा मी काय करू शकते या बदलासाठी, तर एक वेगळी आगळी वेगळी संकल्पना आम्ही तयार केली आहे नेक्स्ट एड्युथॉन म्हणून. तर या एड्युथॉन मध्ये आम्ही काय करतोय की तुम्हाला जेही प्रॉब्लेम्स वाटतात शिक्षणामध्ये ते फक्त तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्मद्वारे आमच्याकडे घेऊन या, तुम्ही अप्लाय करा ह्यामध्ये आणि मग आम्ही तुमच्या सोबत काम करू. हे जे तुमचे आयडियाज आहेत जे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सला आयडियाज मध्ये बदलण्यासाठी आणि त्या आयडियाजला एक स्वरूप देण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत काम करू. आणि यामध्ये एका हॅकथॉनच्या द्वारे बरेच मेंटर्स आणि मी वारे सरांना पण नक्की विचारणार आहे आमचं मेंटर होण्यासाठी. तर बरेचसे मेंटर्स आणि बऱ्याचशा पार्टनर ऑर्गनायझेशन आमच्या सोबत तयार आहेत या प्रोग्राम वरती काम करायला. एक शिक्षक म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून किंवा पालक म्हणून जरी तुम्हाला काही करावं असं वाटलं तर नक्कीच अप्लाय करा. रुचिरा ती लिंक देईल तुम्हाला. आणि सर तुम्ही पण आमच्या प्रयोगाकडे नक्की बघा, आम्हाला आवडेल ते. आणि संतोष सर तुम्हाला थँक्यू म्हणतात. माझ्याकडून पण खूप खूप धन्यवाद, खूप छान वाटलं बोलून. आपण नंतर नक्की कनेक्ट होऊ. थँक्स अ लॉट. आणि आताचं सेशन आपण इथे थांबवूया. आता तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा खूप धन्यवाद आमच्या सेशनला प्रतिसाद दिला देण्यासाठी. सर परत एकदा थँक्यू आणि हॅव अ गुड डे, गुड नाईट, टेक केअर. थँक्यू.